हरे कृष्ण. स्वागत आहे सर्वांचं. श्री श्री राधा गोविंद इस्कॉन मँगलुरू तर्फे घेतला जाणारा लेव्हल 2 चा वर्ग आहे, ज्यामध्ये आपण भगवद्गीतेचा अध्याय 16वा दैवासुर संपत विभाग योगचं अध्ययन करतो आहोत. तर मंगलाचरणने आपण वर्गाची सुरुवात करू. हरे कृष्ण. ओम अज्ञानतिमिरान्धस्य ज्ञानाञ्जनशलाकया चक्षुरुन्मिलितं येन तस्मै श्रीगुरवे नमः. श्रीचैतन्यमनोभीष्टं स्थापितं येन भूतले स्वयं रूप कदा मह्यं ददाति स्वपदान्तिकम्. हे कृष्ण करुणा सिन्धो दीनबन्धो जगत्पते गोपेश गोपिका कान्त राधाकान्त नमोऽस्तुते. तप्त काञ्चन गौरांगी राधे वृंदावनेश्वरी वृषभानुसुते देवी प्रणमामि हरिप्रिये. नमः. ओम विष्णुपदाय कृष्णप्रेष्ठाय भूतले श्रीमते भक्तिवेदांत स्वामिन् इति नामिने. नमस्ते सारस्वते देवे गौरवाणी प्रचारिणे निर्विशेष शून्यवादी पाश्चात्य देशतारिणे. जय श्री कृष्ण चैतन्य प्रभु नित्यानंद श्री अद्वैत गदाधर श्रीवासादि गौर भक्त वृंद. हरे कृष्ण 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 हरे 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 राम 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 हरे हरे. हरे कृष्ण. सर्वात प्रथम इस्कॉनचे संस्थापक आचार्य कृष्ण कृपामूर्ती भक्तिवेदांत स्वामी श्रीला प्रभुपाद यांना आपण प्रणाम करूया, साष्टांग प्रणाम करूया, ज्यांनी एवढ्या साध्या सोप्या भाषेमध्ये भगवद्गीता आपल्या समोर ठेवली आणि त्यामुळे या ग्रंथाचा आपण अध्ययन करू शकतो आहोत. श्री श्री राधा गोविंद इस्कॉन मँगलोरचे अध्यक्ष नामनिष्ठ दास प्रभूजी यांना सादर प्रणाम, ज्यांनी हा अभ्यासक्रम आपल्या सर्वांच्यासाठी बनवला, झूमच्या द्वारे उपलब्ध करून दिला आणि त्यामुळे घरी बसल्या या संधीचा आपण लाभ घेऊ शकलो. अन्वय माताजींना प्रणाम करते, ज्यांनी मला भगवद्गीता शिकवली, श्लोकांचा सखोल अर्थही समजावून सांगितला. आणि माझ्या कोहोस्ट मिनल माताजी यांना सादर प्रणाम, उपस्थित सर्व भक्तांना सादर प्रणाम आणि सर्वांचं परत एकदा स्वागत. तर आपण हा जो 16वा अध्याय बघतोय, दैवासुर संपत विभाग योग, याच्यामध्ये दैवी संपत्ती आणि आसुरी संपदा ह्याचं वर्णन आलेलं आहे. दैवी संपत्ती चं वर्णन करत असताना कृष्णाने 26 गुण आपल्याला सांगितले आणि या गुणांचं महत्व असं की हे गुण बाळगून आपण भगवद्धामाकडे प्रगती करू शकतो. हे गुण आपल्याला सहाय्यक ठरतात, तिथे सद्गुण आहे ते. आणि या 26 गुण हे मोक्षदायक म्हटलेले आहेत. भौतिक जगातून सुटका करून ऊर्ध्व प्रगती करण्यासाठी हे आपल्याला सहायता करतात. आणि या विरुद्ध जे 6 आसुरी गुण आपण शिकून घेतले, हे आसुरी गुण कृष्ण म्हणाले की बंधनकारक आहेत आणि मनुष्याला अधोगतीकडे नेऊ शकतात. पहिले 3 श्लोक हे दैवी गुणांचं वर्णन केलेलं आहे कृष्णांनी आणि उरलेला सर्व अध्याय जो आहे हा आसुरी गुणांवरती आधारित आहे. या आसुरी गुण कुठले, त्यांच्या प्रभावाखाली मनुष्य कसा विचार करतो, कशी कार्य करतो आणि आसुरी गुणांचा प्रभाव ठेवल्याने काय आता परिणाम होणार, हे सर्व आता या आजच्या अध्यायामध्ये आपण बघतोय. तर आपण काल जिथे थांबलो होतो 18वा श्लोक आपण पूर्ण केला होता आणि 19व्या श्लोकापासून आपण सुरुवात करतोय. हरे कृष्ण. मिनल माताजी. म्यूट आहात तुम्ही. हरे कृष्ण. हरे कृष्ण. हरे कृष्ण. तानहो द्विषत क्रूरान् संसारेषु नराधमान् क्षिपाम्यजस्त्रमशुभान् आसुरीष्वेव योनिषु. जे द्वेषी, क्रूर आणि नराधम आहेत त्यांना मी चिरकालासाठी भवसागरामधील विविध आसुरी योनीत टाकीत असतो. हरे कृष्ण. हरे कृष्ण. इथे कृष्ण म्हणतायत की जे द्वेषी आहेत, क्रूर आहेत, नराधम आहेत, नरांमध्ये अधम म्हणजे मनुष्य असूनही पशुतुल्य जीवन जगणार आहेत. बघा, पशु आहेत, 4 पाय आहेत त्यांना, पण मनुष्य असून 2 पाय असताना पण पशुतुल्य जीवन जगणारे, म्हणून भागवतांमध्ये अशा पशुतुल्य जीवन जगणाऱ्यांना द्विपाद पशु असंच वर्णन केलेलं आहे. आणि कृष्ण इथे सांगतात, परिणामाची कल्पना देतात की मी त्यांना आसुरी योनीमध्ये टाकत असतो आणि कुत्रा, डुक्कर अशी निम्न योनीमध्ये ते जन्म घेतात.
मृत्यू पावतात, परत जन्म घेतात, परत मृत्यू पावतात. हे चक्र हे असंच सुरू जातं. एकाहून एक नीच आणि निम्न योनीमध्ये कृष्ण त्यांना जन्माला घालतात. आता भगवंतांनी आपल्याला मनुष्य योनीमध्ये का जन्माला घातला आहे? तर हा मानवी शरीरातच आपल्याला संधी मिळते की ज्ञान घेऊन आपण हृदय शुद्धी करू शकतो. आपण म्हणतो ना, मनुष्य आणि पशु ह्यामध्ये काय फरक आहे? तर बुद्धिमत्तेचा फरक नाहीये, विवेकाचा फरक आहे. जो विवेक मनुष्याला मिळालेला आहे, बुद्धी तर प्राण्यांकडे पण आहे. कित्येक वेळेला आपण बघतो की त्यांच्या इंद्रियांच्या क्षमता आपल्यापेक्षा जास्त आहेत. जी गोष्ट आपल्या दृष्टीने दिसत नाही ती प्राण्यांना दिसते. आपल्या कानाने जेवढं ऐकू येत नाही तेवढं त्यांना ऐकू येत असतं. पण योग्य आणि अयोग्य हा जो फरक आहे ना विवेकाचा, तो त्यांच्याकडे नाहीये. म्हणून ते ज्ञान पण घेऊ शकत नाहीत. बघा, जी जिज्ञासा आपण ठेवतो ते मनुष्य फक्त करू शकतो. तर मनुष्य शरीर दिला गेल्याचा हेतू हाच आहे की भौतिक रूपी जेलमधून सुटका करून घेता यावी, म्हणून प्रयत्न केले जावेत. सर्व सजीवांमध्ये एवढी श्रेष्ठ अशी ही जी शक्ती दिलेली आहे मनुष्याला, ती का दिली आहे? कारण तो विचार करू शकतो की मी कोण आहे, भगवंत कोण आहेत, माझा त्यांचा काय संबंध आहे. अशी ही जी जिज्ञासा आहे ना, तो कुठला प्राणी, पक्षी, वृक्ष करू शकत नाही. श्रेष्ठ बुद्धीने मनुष्य हे ज्ञान प्राप्त करू शकतो आणि आपल्या जीवनाचं सार्थक करू शकतो. पण आता हे आसुरी वृत्तीचे लोक काम करतात, पण ती कशी आहे? विघातक कार्य करत असतात. शास्त्रज्ञ आहेत किंवा वैज्ञानिक आहेत म्हणून, संशोधक आहेत म्हणून त्यांचा वेळ ते कशा कार्यामध्ये देतात? तर अणुबॉम्ब इत्यादी म्हणजे अशा घातक गोष्टींचा ते शोध लावतात. आता बघा, हा अणुबॉम्बचा वापर जर का झाला तर किती निरपराध लोक मारले जातात. पण हे आसुरी लोक कधी कोणाला जीवनदान देऊ शकत नाही, पण अशा विनाशक कार्यामध्ये आपली बुद्धी लावतात आणि मृत्यूनंतर मात्र निम्न आसुरी योनींमध्ये कृष्ण त्यांना टाकतात. प्राण्यांच्या शरीरामध्ये जन्म घेतल्यानंतर कृष्णांचं त्यांना पूर्ण विस्मरण असतं. भोगयोनीच म्हणतो आपण प्राण्यांचं जन्म. आणि असा जन्म मिळाला प्राण्यांच्या शरीरामध्ये की प्रगतीच्या सगळ्या आशा, आध्यात्मिक प्रगतीच्या सगळ्या आशा संपतात. मग कधी त्यांना परत मनुष्याचा जन्म प्राप्त होईल आणि कधी मग असा व्यक्ती ते ज्ञान घेईल, म्हणजे सर्व ही अनिश्चितता आता त्याच्या समोर आली. तर त्यामुळे मिळालेला जन्म ज्या वेळेला आहे त्यावेळेला आपण त्याचं सार्थक करून घेतलं नाही, तो अयोग्य कृतीमध्ये वापरला आहे, जसे आता आसुरी प्रवृत्तीने, तशा म्हणजे जीवन आपलं व्यर्थ वाया घालवतात. तर कृष्णांनी त्यांना आता हा धोक्याचा इशा म्हणजे सूचना दिली, परिणामांची सूचना दिली. आता इथे पुढे 20वा श्लोक बघू आपण. हरे कृष्ण. हरे कृष्ण. आसुरी योनिमापन्ना मूढा जन्मनि जन्मनि माम प्राप्यैव कौन्तेय ततो यान्त्यधमां गतिम्. हे कौंतेया, आसुरी योनीमध्ये वारंवार जन्म प्राप्त करीत असलेले असे लोक कधीच माझ्याकडे येऊ शकत नाहीत. हळूहळू ते अत्यंत अधमगतीला प्राप्त होतात. हरे कृष्ण. हरे कृष्ण. तर भगवंत कसे आहेत? परम कृपाळू आहेत. आपण म्हणतो ना, भगवंत सर्वांना समान संधी देतात. पण हे असुर जे असतात ते मिळालेल्या संधीचा दुरुपयोग करतात. त्यांच्याकडे मात्र भगवंत दया दाखवत नाहीत. ज्या वेळेला परिणामांना सामोरं हे जातात त्यावेळेला आसुरी प्रवृत्तीच्या लोकांना भगवंत अनेक आसुरी म्हणजे नीच योनीमध्ये जन्माला घालतात, जोपर्यंत त्यांचे हे पापांचे भोग भोगून ते पूर्ण करत नाहीत. आणि अशाच नीच योनीमध्ये जन्म मृत्यूच्या चक्रात ते सदैव फिरत राहतात. आता या श्लोकात माम अप्राप्य एव असे शब्द आहेत बघा. तर कृष्ण म्हणतात असे आसुरी योनीमध्ये जे जन्म प्राप्त करत असलेल्यांना माझी प्राप्ती निश्चितपणे होऊ शकत नाही. म्हणजे भगवंतांना प्राप्त करण्यासाठी जो जन्म मिळतो तो किती दुर्लभ असतो हे आपण समजू शकतो. कुठल्या जन्मी तशी भक्तीमध्ये सुकृती एकत्रित केल्याने तसा जन्म भगवत कृपेने मिळतो आपल्याला. आणि तिथून पुढे भगवंतांनी स्मरण दिल्यामुळे आपण अपूर्ण राहिलेली भक्ती पुढे सुरू ठेवू शकतो. त्यामुळे इथे म्हटलंय की ज्यांचं आचरण अयोग्य असेल त्यांना डुक्कर, कुत्रा अशा निम्न योनीमध्ये जन्म मिळतो. आता बघा, भगवंत आहेत, त्यांच्यासाठी काहीच अशक्य नाहीये. ठरवलं त्यांनी तर असुरांना ते क्षणार्धात तत्काळ देवताही बनवू शकतात. पण ते तसं करत नाहीत, कारण ह्या असुरांची इच्छाच नसते तशी. त्यांना आसुरी प्रवृत्तीने तशीच कार्य करत जगण्याची, अयोग्य कृती करत जगण्याची इच्छा असते. आणि भगवंत जशी ज्याची इच्छा असेल त्यानुसार फळ देतात. कृपा करायची असेल
तर ते आपल्या भक्तांच्या द्वारे कृपा करतात कोणावर करत असताना. स्वतः प्रत्यक्ष कृपा न करता भक्तांच्या माध्यमातून कृपा करतात. कारण कृष्णांना आपल्या भक्तांचा गौरव व्हावा, त्यांचं गुणगान व्हावं अशी इच्छा असते. जसं आपण मृगारीचं बघितलं. मृगारी हा शिकारी होता. तो प्राण्यांना बाण मारून अर्धमेलं करून सोडत असे, विव्हळत सोडत असे, म्हणजे अयोग्य कार्य करत होता. भगवंतांचे जे भक्त म्हणजे नारद मुनी अशांची त्याच्यावर कृपा झाली. म्हणजे भगवंतांनी डायरेक्टली मृगारीचा उद्धार केला नाही, भक्तांच्या द्वारेच ही अशी कृपा भगवंत करतात. भगवंत सर्वांकडे सम आहेत. जशी ज्याची इच्छा आहे ना तसंच ते अनुमती देतात. आता कोणाच्याही इच्छेमध्ये ते हस्तक्षेप करत नाही, हे आपण आधी 13व्या अध्यायामध्ये शिकलोय. आता कोणी सत्वगुणी असेल तर आपण जाणलं की त्याला देवतांची योनी प्राप्त होते, म्हणजे उच्च ग्रहांवरती त्याला प्रवेश मिळू शकतो मृत्यूनंतर. रजोगुणी व्यक्ती तर पृथ्वीवर वारंवार जन्म घेतो, पण त्याच्या इच्छा त्याला पूर्ण करायच्या आहेत. आणि तमोगुणी या आसुरी योनीमध्ये जन्म घेतो. म्हणजे हे भगवंत ठरवत नसून जीव त्याच्या केलेल्या कर्माने आणि तशा इच्छांनी पुढचं शरीर कुठलं प्राप्त करणार हे ठरवत असतो. तसंच भगवंतांची प्राप्ती ही त्यांच्या इच्छेनुसार भक्ताला होत नसून इच्छा तशी भक्ताची असते. आणि मग भगवंत सर्व प्रकारे मदत करतात त्या भक्ताला भगवत धामात परत घेऊन येण्यासाठी, भक्तीमध्ये प्रगती करण्यासाठी. म्हणजे आता ही जी आसुरी प्रवृत्ती आहे त्या आसुरी व्यक्तीमध्ये, म्हणून भगवंत त्यांची घृणा करत नाहीत. आसुरी म्हणून भगवंतांचा त्यानेही आश्रय प्राप्त केला तर त्याच्यावरही ते कृपा करतात. म्हणून भगवंतांना सम म्हटलेलं आहे. आणि फक्त भगवंतांची शरण घेणं आवश्यक आहे. जोपर्यंत कोणी शरण घेणार नाही, भगवंतांची आश्रय घेणार नाही, तोपर्यंत भगवंत कृपा करत नाही. पण जोपर्यंत कोणी शरण घेत नाही भगवंतांची, तरी त्याच्या इतर जीवन निर्वाहाची व्यवस्था मात्र भगवंत करतच असतात. जसं हवा, पाणी, अन्नधान्य, सूर्यप्रकाश ही सर्व व्यवस्था भगवंतांनी सर्वांसाठी केलेली आहे. पण जी आपण म्हणतो ना कृपा, तर ती कृपा त्याच्यावर होते जेव्हा तशी व्यक्तीची इच्छा असेल. म्हणून तो भगवंतांच्या चरणांचा आश्रयही घेतो. मग तर आता ज्याला भौतिकामध्ये रमायचंय, भगवंतांचं स्मरण करायचं नाही, तर भगवंत त्याला त्यांच्या विस्मृतीमध्ये ठेवतात. त्यामुळे भौतिक भोग तो करण्यामध्येच सुख मानतो आणि जीवाची इच्छाच नाहीये भगवंतांचं स्मरण करण्याची. पण आता जो भगवंतांचं स्मरण करतो त्याला भगवंत परमात्मा म्हणून हृदयात स्थित राहून आंतरिक प्रेरणा देतात पुढे प्रगती करायची, कारण त्या जीवाची तशी इच्छा आहे. म्हणजे बघा, जोपर्यंत व्यक्तीकडे ही सुकृती नसेल तोपर्यंत कृष्णांचं स्मरण होईल अशी बुद्धीच भगवंत देत नाहीत. म्हणजे केवढी मोठी गोष्ट आहे ही, की एखाद्या भक्ताला जर का मनुष्य जीवनामध्ये मायाशक्तीचा प्रभाव एवढा प्रबळ असतानाही जर का तो भगवंतांच्या प्राप्तीची इच्छा करत असेल तर भगवंत त्याला तशी बुद्धी देतील. म्हणून आपण 7व्या अध्यायामध्ये श्लोक शिकलो होतो ना. माताजी, आठवतोय का तुम्हाला मिनल माताजी? मनुष्याणाम सहस्त्रेषु, 7व्या अध्यायातला 3रा श्लोक वाचा बरं जरा वाचते. समोर. हा. मनुष्याणाम सहस्रेषु कश्चित यतति सिद्धये यततामपि सिद्धानाम. पुढचे शब्द नाही एक मला आठवत, मिनिट माताजी वाचते. वाचतील आता. हरे कृष्ण. मनुष्याणां सहस्रेषु कश्चित् यतति सिद्धये यततामपि सिद्धानां कश्चिन् मां वेत्ति तत्त्वतः. त्याचा अर्थ पण वाचू का? हो हो, वाचा. वाचते. एकच मिनिट. हो. हरे कृष्ण. सहस्त्रावधी मनुष्यांपैकी एखादाच सिद्धी प्राप्त करण्याचा प्रयत्न करतो आणि सिद्धी प्राप्त करणाऱ्या त्या मनुष्यांपैकी एखादाच मला तत्वतः जाणतो. म्हणजे पर्सेंटेज किती कमी. किती कमी आहे मग. म्हणजे इच्छा होणं भगवंतांच्या बाबतीत आणि तत्वतः जाणणं यामध्ये कित्येक लोक गळून जातात. आणि तुम्हाला सर्वांना आठवत असेल तर आपण चित्र मॅरेथॉन रेसचं बघितलं होतं, की रेस हो. सुरू होताना अनेक तिथे गोळा होतात, पण रेस पूर्ण करणारे फार कमी असतात. तसंच आहे, भगवंतांची कृपा असेल आणि मनुष्याचे प्रयत्न असतील तरच तो या म्हणजे भगवत प्राप्तीचं ध्येय गाठू शकतो. पण अर्थात या मायेच्या जगामध्ये सगळं प्रलोभन मायेने दिलेली सोडून भगवंतांचं स्मरण येणं ही पण खूप मोठी गोष्ट आहे. तीच बहुतेकांना होत नाही. आपण
आपण म्हटलं ना की पूर्ण जन्म निघून जातो, जिभेवर कधी हरिनाम येत नाही. तर असे अनेक जण आजकालच्या जगात आहेत आणि त्याचं कारण म्हणजे ही आसुरी प्रवृत्ती आहे. आता आपण 21वा बघूया. हा, हरे कृष्ण. हरे कृष्ण. एक मिनिट हं. हे पान बदललं गेलं होतं. त्रिविधं नरकस्येदं द्वारं नाशनमात्मनः कामक्रोधस्तथा लोभस्तस्मादेतत्त्रयं त्यजेत. काम, क्रोध आणि लोभ ही 3 नरकामध्ये जाण्याची द्वारे आहेत. प्रत्येक बुद्धिमान मनुष्याने त्यांचा त्याग केला पाहिजे, कारण या तिन्हीमुळे आत्म्याचा विनाश होतो. हरे कृष्ण. हरे कृष्ण. काम, क्रोध आणि लोभ ही नरकाची 3 द्वारं आहेत असं कृष्ण म्हणतात. काम म्हणजे आपल्या अनियंत्रित इच्छा इंद्रिय तृप्तीच्या ज्या आहेत. इंद्रिय तृप्ती हा शब्द पण बघा ना किती फसवा आहे. इंद्रियची तृप्ती कधी होत नाही. इंद्रिय भोगांची इच्छा होत असते नेहमी आणि ही इच्छा पूर्ण करत असताना मनुष्य कर्मबंधनामध्ये अडकतो. आता या इंद्रिय भोगाच्या इच्छा भडकल्या की त्या कधीही शांत होत नाहीत आणि ह्या पूर्ण करताना बाधा आली म्हणजे क्रोध उत्पन्न होतो आणि क्रोधाने कसा बुद्धिनाश होतो, मनुष्य कसं क्रोधाच्या आहारी जाऊन चुकीचं कर्म करतो, परत बंधनात अडकतो, हे आपण दुसऱ्या अध्यायामधले जेव्हा आसक्तीचं चक्र शिकलो तेव्हा हे जाणून घेतलं होतं. तसंच आता ही इंद्रियांच्या भोगाच्या इच्छा जरी पूर्ण झाल्या तरी ही आग शमत नाही. अजून पाहिजे, अजून पाहिजे, म्हणजे सतत लोभ करायला मिळावा भोग असा लोभ उत्पन्न होतो आणि ते करताना पण मनुष्य बंधनामध्ये अडकतो. तर अशा प्रकारे काम, क्रोध आणि लोभ हे मनुष्याच्या अधःपतनाला कारणीभूत होतात इथे म्हटलेलं आहे. अधःपतन म्हणजेच प्राण्यांच्या शरीरात जन्म घेणं, जिथे कृष्णांचं पूर्ण विस्मरण असणार आणि मग हे काम, क्रोध, लोभ आत्म्याला कसं कृष्णांपासून दूर नेऊन सोडतात हा परिणाम आहे. आत्मा जेवढा कृष्णांच्या पासून दूर तेवढा तो अधिक दुःख भोगत असेल. म्हणून काम, क्रोध आणि लोभ यांचा बुद्धिमान मनुष्याने त्याग केला पाहिजे म्हणतात कृष्ण, कारण त्याने आत्म्याचा अविनाश होतो. आता हे जे काम हे मूळ आहे बघा या गोष्टीचं, पापकर्माचं मूळ हे काम आहे. तर म्हणजे कामच नसेल, आपल्या मनामध्ये असंख्य भोगाच्या इच्छा नसतील तर मग क्रोधही नसेल आणि लोभही उत्पन्न होणार नाही. म्हणून आपल्याला शास्त्र काय सांगतं की हे जे कामाचं रूपांतर आहे ना हे प्रेमामध्ये करायला हवं. काम म्हणजे स्वतःच्या इंद्रिय तृप्तीची इच्छा न ठेवता, काम न ठेवता कृष्णांना प्रसन्न करण्याची इच्छा व्हायला पाहिजे. आपल्याला कृष्ण प्रेम मध्ये ते बदललं गेलं पाहिजे. आता हे जे काम, क्रोध आणि लोभ आपल्या मनामध्ये जे 3 अनर्थ असतात, तर या कामामुळेच आपल्यामध्ये ही भोगवृत्ती येते. क्रोधाने आपल्यामध्ये नियंत्रण करण्याची इच्छा येते, इतर जीवांना आपण नियंत्रण करायला बघतो आणि लोभामुळे आपल्यामध्ये स्वामित्वाची भावना येते, म्हणजे आपण म्हटलं ना हे माझ्या मालकीचं आहे, हे माझी जमीन आहे. या अशा प्रकारे हे 3 आपल्यामध्ये या अनर्थ असतात. आता हे असंतुलन होतं, काम, क्रोध, लोभ या भावनांमुळे मनुष्यामध्ये असंतुलन होतं आणि कृष्ण त्यासाठी अनेकदा काम, क्रोध, लोभ वरती श्लोक म्हणालेले आहेत. आता कौरव कसे होते, चुकीच्या मार्गाने राज्य प्राप्त करण्याचा प्रयत्न करत होते. पांडवांना जंगलामध्ये पाठवून द्यायचं आणि मग इथे त्यांचा विनाश व्हावा हीच त्यांची इच्छा असे, सर्व काही राज्य आमच्याकडे आम्हाला मिळावं ही कौरवांची इच्छा होती. तर अशा अशुद्ध भावनेचं कारण म्हणजेच हे अनर्थ होते, काम, क्रोध आणि लोभ. आणि क्रोधाला कामानुज म्हटलं जातं, कामाचा लहान भाऊ, म्हणजे काम असेल तर क्रोध तिथे आहेच. तर जसे हे कौरव अत्यंत लोभी म्हटले जातात, तर सर्वच राज्य बळकावण्याचा त्यांचा विचार होता. पण आता पांडवांच्या पैकी युधिष्ठिर महाराज बघा कसे होते, ते राजा जरी झाले असते तरी दुर्योधनाला राज्य करायला त्यांनी स्थान दिलं असतं. युधिष्ठिर महाराज विशाल हृदयी होते, अजातशत्रू म्हटलं जायचं त्यांना आणि कौरवांना ते बंधू मानत होते. पण दुर्योधनाची वृत्ती मात्र तशी नव्हती. त्याला एकमेव राजा काय तो मीच होणार आणि सगळी सत्ता माझ्या हातात हवी असा त्याचा विचार असायचा. त्यामुळे त्याला लोभ म्हटलेलं आहे. आणि अशी बघा आपल्याही इतिहासामध्ये देशाच्या अशी आपल्याला आठवण आहे की किती आक्रमणं झाली. मुघलांनी आपल्या देशावर आक्रमण केलं, ब्रिटिशांनी कित्येक वर्ष राज्य केलं, म्हणजे दुसऱ्याची जमीन बळकावून स्वतःची करायची या हेतूनेही झालेली आक्रमणं आहेत. आता हे कौरवही अशाच पापमय कृतीमध्ये लागले होते आणि हे जे धर्मयुद्ध झालं कुरुक्षेत्राचं, तर त्याद्वारे कृष्ण हे समजवतायत की अशा अधर्माच्या काम, क्रोध, लोभ यांच्या आहारी कोणी गेला असेल तर त्याचं पतन निश्चित आहे. म्हणून नरकस्य द्वारम असंच म्हटलेलं आहे. आणि पुढे एतत्रयम त्यजेत, म्हणजे या तिन्हीचा त्याग केला पाहिजे हे कृष्णांनी सांगितलं. म्हणजे ही अशी आसुरी वृत्ती बाळगल्याने मनुष्याची अधोगती तीव्रतेने नरकाकडे होईल ही कृष्णांनी सूचना दिली.
आता पुढे बघू आपण 22वा. हा, हरे कृष्ण. हरे कृष्ण. एतैर्विमुक्त कौन्तेय तमोद्वारैस्त्रिभिर्नरः आचरत्यात्मनः श्रेयस ततो याति परां गतिम्. हे कौंतेया, जो मनुष्य नरकाच्या या 3 द्वारातून सुटला आहे तो आत्मसाक्षात्कारी श्रेयस्कर असे कार्य करतो आणि क्रमशः परमगतीला प्राप्त होतो. हरे कृष्ण. हरे कृष्ण. म्हणजे समजून घेऊया, काम क्रोध लोभ हे मनुष्याच्या जीवनाचे सगळ्यात मोठे शत्रू आहेत. त्यांच्यापासून आपण सावध राहिलं पाहिजे. आता हायवे वरती जाताना आपल्याला आठवण करायला ट्रकच्या मागे लिहिलेलं असतं बघा, सावधानी हटी दुर्घटना घटी. तर जेवढं आपण म्हणजे या काम क्रोधाच्या आहारी जाऊ तेवढंच आपलं नुकसानही होणार आहे. आता इथे तात्पर्यामध्ये ना श्रीला प्रभुपाद यांनी काम क्रोध लोभ यांच्या आहारी जाऊन मनुष्य कधीच सिद्धी प्राप्त करू शकत नाही असं सांगितलेलं आहे. आणि ज्या मनुष्याला याबद्दलचं ज्ञान आहे, परिणामही माहिती आहेत, तरी त्याने आचरणामध्ये बदल घडवून आणला नाही तर त्याला नराधम समजावं. नरामध्ये अधम म्हणजे नीच, शूद्र मनुष्य समजावं असं म्हणतात ते. तर मनुष्य जीवनात त्याने कसं सदाचाराने राहिलं पाहिजे, जी सर्वोच्च अवस्था प्राप्त करायची आहे, ज्याच्यासाठी जे नियम सांगितलेत त्याचं पालन केलं पाहिजे. आता हे इथपर्यंत आपल्याला समजतं बघा श्रीला प्रभुपादांनी काय लिहिलेलं आहे ते. पण आता खरी महत्वाची गोष्ट श्रीला प्रभुपाद पुढे सांगतात की सदाचार पाळला, नियमांचं पालनही केलं, म्हणजे ही 2 लक्षणं कुठली आहेत? सत्वगुणाची लक्षणं आहेत. सत्वगुणी व्यक्ती बघा सदाचारी असतो, सर्व नियम कायद्यांचं तो पालन करतो, पण तो कृष्ण भावनेशी जोडून घेत नाही. तेच इथे श्रीला प्रभुपाद सांगतात की सदाचार पाळला, नियमांचं पालन केलं, पण कृष्ण भावनेशी जर का जोडून घेतलं नाही तर त्याचे प्रयत्न निष्फळ ठरतात. सत्वगुणी आपण म्हटलं ना ज्ञानाने आणि सुखाने बद्ध होतो. तर आता काही लोकांचा विचार असतो बघा, आम्ही सदाचाराने राहतो, काही अयोग्य काम करत नाही, आमच्या जीवनात सगळं काही सुरळीत सुरू आहे, सुखी समाधानी आहोत आम्ही, मग आता अजून कृष्ण भक्ती कशाला करायला हवी आहे? ते सगळं ठीक आहे. तर इथे श्रीला प्रभुपादांनी त्याचं उत्तर दिलंय की अशा विचारांचा मनुष्य ज्याची सत्वगुणातून पुढे कृष्ण भावनेशी जोडून विशुद्ध सत्वगुणापर्यंत जाण्याची इच्छा नाही, तो फार काळ सत्वगुणात टिकून राहू शकणार नाही. तर त्यामुळे क्रमाक्रमाने स्वतःची उन्नती घडवून आणण्यासाठी कृष्णांशी जोडून घ्यावं लागेल. जर मनुष्य गाठायचं परमोच्च ध्येय साध्य करायचं असेल तर सत्वगुणी आहे पण जीवनामध्ये कृष्ण म्हणजे कृष्ण भावनेशी संलग्न नसेल तर मात्र निष्फळ आहे. रजोगुण तमोगुण आणि ही आसुरी प्रवृत्तीचा प्रभाव पडायला वेळ लागणार नाही, कारण ही माया शक्ती जणू शोधतच असते. जो कृष्णांशी जोडलेला नाही त्याला आपल्या आधिपत्याखाली आणून ती भ्रमित करते. पण जो कृष्णांचा हात पकडतो, कृष्ण स्वतः त्याला त्याची सुटका या भवसागरातून करतात, कारण माया शक्तीचे ते नियंत्रक आहेत. म्हणजे सत्वगुण आपण टिकवून ठेवू शकत नाही जर का आपलं ध्येय पुढे जाण्याचं नसेल तर, विशुद्ध सत्वगुणाकडे. जसं आता कोणी विद्यार्थी आहे, त्याला पुढच्या इयत्तेत जायचं नसेल तर तो अभ्यास करणारच नाही, तसंच आहे ते. सत्वगुण आपण म्हटलं की आम्ही सत्वगुणी आयुष्यामध्ये बनून राहू तर होऊ शकणार नाही. रजोगुणाचा तमोगुणाचा प्रभाव, आसुरी वृत्ती कधी आपल्यावरती झडप घालतील मायाशक्तीच्या प्रभावाने हे सांगता येणार नाही आपल्याला. आता पुढचा घेऊ 23. हरे कृष्ण. हरे कृष्ण. यशास्त्रविधिमुत्सृज्य वर्तते कामकारतः न स सिद्धिमवाप्नोति न सुखं न परांगतिम. जो शास्त्रविधींचा त्याग करतो आणि आपल्या लहरीप्रमाणे कर्म करतो त्याला सिद्धी, सुख आणि परमगतीही प्राप्त होत नाही. हरे कृष्ण. हरे कृष्ण. आता बघा या श्लोकामध्ये कृष्ण सांगतात की तुम्ही माझ्या आदेशाचं पालन न करता आपल्या मर्जीप्रमाणे वागलात तर सुख, सिद्धी, परमागती मिळणार नाही. शास्त्रविधींचा त्याग म्हणजे शास्त्रांच्या विधिविधानांचं पालन न करणे. आता हे असं का करतात, त्यांच्या बरोबर काय होतं, हे आपण आता सगळं हे आसुरी प्रवृत्तीचा परिणाम म्हणून जाणून घेतलं. म्हणजे अशा लोकांना या जन्मात तर सुखसिद्धी मिळतच नाही, वर्तमानात तर त्यांना आनंद मिळतच नाही आणि पुढेही त्यांची अधोगतीच होते.
कृष्णांनी परिणामही सांगितला की जे असे आसुरी प्रवृत्तीच्या अधीन होतात पुढे त्यांना नरकाची गती प्राप्त होते. तर कृष्ण हेच सांगतात की जे दैवी प्रवृत्तीचे लोक असतात ते शास्त्रांचं पालन करतात. आपण या अध्यायात जाणून घेतलं. म्हणजे आपली बुद्धी जी असते ना ती वापरून आपण चुकीचं कामही करू शकतो. पण शास्त्रे कशी आहेत जी आपल्याला योग्य काय ते शिकवतात. आणि मनुष्यामध्ये हा विवेक असला पाहिजे ना. मनुष्य आणि पशु यामध्ये भेद आपण विवेकाने करतो. तर हा विवेक योग्य अयोग्य ठरवण्याचं आपल्याला कळतं कुठून, तर शास्त्रांद्वारे आपल्याला हे ज्ञान मिळतं. म्हणून कृष्णांनीही बघा गुरूंचा स्वीकार केलेला होता. पुढच्या आता श्लोकामध्ये आपण ते समजून घेणार आहोत. तर आपण त्या श्लोकाकडे जाऊ आता. 24व्या श्लोकामध्ये. हरे कृष्ण. हरे कृष्ण. तस्मात् शास्त्रं प्रमाणन्ते कार्याकार्यव्यवस्थितौ ज्ञात्वा शास्त्रविधानोक्तं कर्म कर्तुमिहार्हसि. म्हणून मनुष्याने शास्त्रविधींद्वारे कार्य आणि अकार्य यांच्यामधील भेद जाणला पाहिजे. अशी विधिविधाने जाणून मनुष्याने कर्म करावे, जेणेकरून त्याची क्रमशः उन्नती होईल. हरे कृष्ण. हरे कृष्ण. तर या श्लोकात कृष्ण सांगतात की शास्त्रांच्या विधिविधानांचं पालन केलं पाहिजे. शास्त्रांच्या द्वारे ज्ञान घेऊन पापकर्म कोणतं, पुण्यकर्म कोणतं, अकर्म कुठलं हे सर्व माहिती करून मग वागलं पाहिजे. आणि हे ज्ञान आपण कुठून प्राप्त करू शकतो, तर प्रमाणित आध्यात्मिक गुरूंकडूनच प्राप्त करू शकतो. म्हणून जे दैवी प्रवृत्ती ज्या माणसांमध्ये आहे त्यांनीही गुरूंचा स्वीकार केला पाहिजे. आणि जसं कृष्णांनी पण सांदीपनी ऋषींच्या आश्रमात राहून त्यांचं मार्गदर्शन घेतलं होतं. आणि याद्वारे आपण समजू शकतो की गुरु साधू आणि शास्त्र यांचं काय महत्व आहे. तर हे आपल्याला लक्षात ठेवायला पाहिजे की गुरु साधू आणि शास्त्र यांचा आश्रय आपल्याला घ्यावाच लागतो. दैवी प्रवृत्ती जर का आपल्यामध्ये जोपासायची असेल तर. आणि आपल्यापेक्षा श्रेष्ठ गुरु साधू आणि शास्त्र आहे म्हणजे त्यांना श्रेष्ठ मानलं पाहिजे आणि त्यांचा आश्रय घेतला पाहिजे. आसुरी प्रवृत्ती मात्र या उलट आपल्याला सांगते बघा की मीच काय तो सर्वज्ञाता आहे, मलाच काय ते सगळं माहिती आहे, मला शिकवणारा कोणीच नाहीये, माझ्याहून श्रेष्ठ वरचढ कोणी नाही आणि कोणी असेलच तर त्याला मी संपवून टाकेन, ही आसुरी प्रवृत्ती आहे. आता मनुष्य असतो जो बद्ध जीव आपण म्हणतो ना, तर हे 4 प्रकारचे दोष मनुष्यामध्ये असतात इथे भौतिक जगामध्ये. एकतर आपली इंद्रिय अपूर्ण असतात. या अपूर्ण इंद्रियामुळे आपण भ्रमित होतो, मग मोहग्रस्त होतो आणि त्यामुळे आपण चुकाई करतो. आणि त्यानंतर आपल्या सर्वांमध्ये दुसऱ्याला फसवण्याची वृत्ती असते. आता माया आपल्याला भ्रमित करते असं आपण म्हणतो. तर हे भ्रम म्हणजे काय, तर बघा अपूर्ण इंद्रियामुळेच आपल्याला कधी आपल्याला म्हणजे लांबचा आवाज ऐकू येत नाही किंवा फार लांबचा आपल्याला स्पष्ट दिसतही नाही. खूप दूर असलेल्या फुलाचा सुगंध आपल्याला घेऊ येऊ शकत नाही. म्हणजे काय, तर इंद्रियांच्या क्षमताच मर्यादित आहे. किंवा अति तीव्र किंवा अति क्षीण असे आवाजही आपण कानाने ऐकू शकत नाही. अचानक अंधार झाला तर आपला हातच आपल्याला दिसू शकत नाही. म्हणजे प्रकाशाची आवश्यकता भासते. याचं कारण म्हणजे ही आपली अपूर्ण इंद्रिय. आता या अपूर्ण इंद्रियामुळेच आपण भ्रमित होतो, मोहग्रस्त होतो. म्हणजे एखादी आकृती बघून आपल्याला ते नीटचं काय आहे असं समजत नाही. दोरी दिसते आपल्याला पण आपल्याला वाटतो तो साप आहे. आणि याचा परिणाम म्हणून आपण चुकाही करतो. अगदी रोजच्या सवयीतली वर्षानुवर्ष करत असलेली आपली कामं असतात पण तरीही ती करत असताना आपल्या हातातून चूकही होते. आणि जो चौथी गोष्ट आहे ती म्हणजे दुसऱ्याला फसवण्याची, धोका देण्याची वृत्ती. एखादा व्यक्ती मनुष्याला धोका देण्याच्या इराद्याने स्वतःला बुद्धिमान आहे असं भासवतो. आता या गोष्टींमुळेच या 4 दोषांमुळेच म्हणूया की बद्ध जीव विधिविधान बनवण्यासाठी अयोग्य मानला गेलेला आहे. कुठलीही नियमावली बद्ध जीव बनवू शकत नाही, कारण बनवली तरी त्यामध्ये काहीतरी त्रुटी राहून जाते. म्हणून आपण शास्त्र तयार लिहू शकत नाही आपल्यासारखे बद्ध जीव. शास्त्र अशांच्याच द्वारे लिहिलं जातं ज्याच्यामध्ये हे दोष नाहीयेत. 4 दोषरहित कोण आहेत, परमपुरुषोत्तम साक्षात श्री भगवंत श्रीकृष्ण आहेत. म्हणून सर्व शास्त्र वेद यांचा उगम श्रीकृष्ण आहे. त्यामुळे त्या अशा शास्त्रांमध्ये त्रुटी असण्याचा प्रश्न येत नाही. सर्व संत आहेत, महात्मा आहेत, या शास्त्रांचा काहीही शंका न बाळगता त्यासाठी स्वीकार करतात. आणि म्हणून शास्त्रांना अपौरुषेय असं म्हटलं जातं.
आणि कारण ते भगवंतांनी रचलेलं आहे. आणि अशा भगवंतांनी हे दिलेलं जेव्हा ज्ञान आहे तेव्हा आपल्या बुद्धीला त्याची जोड मिळते ना, तेव्हा आपण ही शीघ्रतेने प्रगती करू शकतो. आता तुम्ही बघितलं तर श्रीला प्रभुपादांचं इथे आपण जरा समजून घेऊया. श्रीला प्रभुपादांनी कसं कार्य केलं, की जे आता बघा हिप्पी होते, ते त्यांच्यामध्ये ही आसुरी प्रवृत्ती होती. आणि श्रीला प्रभुपादांनी त्यांचं निरीक्षण केल्यावर त्यांना हेही समजलं की हे हिप्पींचं म्युझिक मध्ये खूप इंटरेस्ट आहे. आणि तीच गोष्ट त्यांनी पकडली श्रीला प्रभुपादांनी, जेव्हा न्यूयॉर्कमध्ये पार्कमध्ये बसून हरे कृष्ण महामंत्राचं संकीर्तन करायला त्यांनी सुरुवात केली. मृदुंग साथीला होता, करताल वाजवत असत ते. आणि त्यामुळे हिप्पींना ती उत्सुकता वाटली. श्रीला प्रभुपाद यांना ते विचारू लागले, तुम्ही कोण आहात, कुठून आलाय आणि हे काय गात आहात. मग श्रीला प्रभुपादांनी त्यांना सांगितलं की मी भगवान श्रीकृष्ण यांचा मंत्र म्हणतोय, तुम्ही पण म्हणून बघा, तुम्हालाही आनंद मिळेल. आता भारतातून आलेले हे ज्येष्ठ वयाचे स्वामी आहेत, आम्हाला मंत्र म्हणायला सांगतायत आणि आनंद मिळेल असं सांगतायत. म्हणून त्यांनीही टाळ्या वाजवत नृत्य करत आता हरे कृष्ण महामंत्राच्या संकीर्तनामध्ये ते सहभाग घेऊ लागले. आणि आपण जाणून घेतलं की कोणी आसुरी प्रवृत्तीचा का असेना, आपण जर का त्याने भगवंतांचा आश्रय घेतला तर भगवंत त्याच्यावरही कृपा करतातच. आणि तसंच झालं. श्रीला प्रभुपाद यांच्या शुद्ध भक्ताचं सान्निध्य, त्यांच्या शुद्ध वाणीतून केलेलं हरे कृष्ण महामंत्राचं श्रवण आणि प्रभुपादांचं म्हणणं ऐकून स्वतः उत्साहाने संकीर्तनामध्ये घेतलेला त्यांनी सहभाग, याचा परिणाम झाला. आणि हरिनामाची महिमा तर आहेच ना, जो नामाशी जोडून घेईल त्याच्या अशुद्धता क्रमाक्रमाने दूर होत जातील. ज्या प्रकारे आता अंधकारमय जीवन हे हिप्पी जगत होते, त्याचा फार भयंकर परिणाम भविष्यात त्यांना भोगावा लागणार होता. पण हरे कृष्ण महामंत्राशी जोडून श्रीला प्रभुपाद यांनी त्यांच्या जीवनाची दिशा बदलली. आणि त्यांच्या पैकी अनेकांनी पुढे म्हणजे ते भक्त, त्यांच्यापैकी काहींनी संन्यास घेतला आणि कृष्ण प्रचार प्रसार यामध्ये ते सहभागी झाले. आता बघा, श्रीला प्रभुपाद यांनी या जगाचा निरोप घेऊन जवळजवळ 50 वर्ष झालेली आहेत. पण त्यांचे असे अनेक शिष्य आहेत परदेशामध्ये, जे अत्यंत सदाचाराने राहतात, 4 नियमांचं कठोरतेने पालन करतात, रोज 16 माळांचा जप करतात, साधं सरळ जीवन ते जगतात. अमेरिकेसारख्या देशामध्ये जिथे खूप भोगविलासता आहे, मायेचं स्वरूप खूप प्रबळ आहे, रजोतमो गुणाचा प्रभाव आहे, तिथे राहूनही असं शुद्ध जीवन जगण्यामागे त्यांचे प्रयत्न आहेत. आणि त्या प्रामाणिक प्रयत्नांना बघूनच कृष्णांनी दिलेली ही कृपा आहे. तर आपण समजून घेतलं पाहिजे की या मायेच्या विरुद्ध युद्ध करण्यासाठी इथे म्हणजे ही जी प्रलोभन माया देवी आपल्या समोर ठेवते ना, त्या समोर टिकण्याचं सामर्थ्य आपल्याकडे नाहीये. मोठे मोठे प्रगत योगी, विश्वामित्र ऋषी आहे, सौभरी मुनी आहेत, हजारो वर्ष तपस्या करूनही मायेच्या प्रभावातून आपला बचाव करू शकले नाही. पण कृष्ण म्हणतात, जो भक्त मला शरण येतो तो मायाशक्तीला तरून जाऊ शकतो. तर जसं श्रीला प्रभुपादांनी बघा काय केलं, हे जे हिप्पी होते ना, त्यांच्यामधली म्हणजे अग्नी विझत चालला होता. आणि म्हणतो जसं आपण हवा अग्नीवरती घातली, विझणाऱ्या अग्नीवरती, तर कशा त्या ठिणग्या पुनर्जागृत होतात, पुनर्प्रज्वलित होतो. तसंच कार्य प्रभुपादांनी केलं. त्यांच्यामधल्या ज्या चुकीच्या गोष्टी होत्या, आसुरी प्रवृत्तीकडे न बघता चांगल्या गोष्टी बघितल्या, म्युझिक मध्ये त्यांना इंटरेस्ट आहे ना, तर त्यांना संकीर्तनात त्यांनी जोडून घेतलं. आणि मग त्यांच्या जीवनाची दिशा त्यांनी पूर्णपणे बदलून टाकली. आता हेच इथे आपल्याला सांगितलेलं आहे, भगवंताची आपण जर का म्हणजे जोडून घेतलं तर आसुरी प्रवृत्ती सारखे जे गुण आहेत आसुरी प्रवृत्तीमधले, तेही बदलू शकतात. पण त्या उगमाबरोबर, जो सर्व गुणांचा उगम आहे, त्यांच्याबरोबर आपण जोडून घ्यायला पाहिजे. अन्यथा जर का आपण केवळ आसुरी प्रवृत्तीच्या अहंकारामध्येच राहिलो की मीच काही तो सर्वज्ञाता, मला सगळं काही माहितीये, तर आपण त्रिविधम नरकस्येदम जो श्लोक आला होता की नरकाची गती आपण प्राप्त करतो. तर इथे आता कृष्णांनी आपल्याला हे दोन्ही गुणांबद्दल सांगितलं की प्रकृतीच्या 3 गुणांचा चेतनेवरती हा अशा प्रकारे प्रभाव होतो. जशी कर्म इच्छा असतात त्याचा परिणाम आपल्या चेतनेवरती होतो. दैवी गुण, आसुरी गुण घेऊन आपण जन्माला येतो. आणि या दोन्ही गुण आपल्यामध्ये आहेतच म्हणजे, पण कुठला गुण वाढीस लागावेत म्हणून आपण प्रयत्न करतो, त्याप्रमाणे भविष्यामध्ये आपली गती ठरते. आसुरी गुण असणाऱ्यांनीही भगवंतांबरोबर जोडून घेतलं तर तेही या अशुद्धतांतून मुक्त होऊ शकतात, हेही सांगितलं. आणि ते जर का केलं नाही तर मग पतनाच्या मार्गावरती असे आसुरी गुण घेऊन जातात, असा इशारा पण भगवंतांनी दिला. तर इथे आता आपला अध्याय संपलेला आहे. हे आपण चार्ट बघितला होता. आता मी 17वा अध्याय शेअर करते. काही तुमचे या अध्यायावरती प्रश्न असतील तर आपण ते शेवटी बघूया.
हा 17वा अध्याय जो आहे तो श्रद्धात्रय विभाग योग असं ह्याचं अध्यायाचं नाव आहे. आणि 16व्या अध्यायामध्ये बघा दैवासुर संपत विभाग योग जो आता आपण समजून घेतला त्याच्यामध्ये जाणलं की दोन प्रकारची माणसं असतात, सूर आणि असुर. दैवी गुण असलेले सूर असतात, राक्षसी आसुरी गुण असलेले असुर म्हणतो आपण. 26 दैवी गुण आणि 6 आसुरी गुण आपण समजून घेतले. असुर कुठली कामं करतात, त्यांचा विचार कसा असतो, पुढे त्यांची गती काय होते, अशा बरंच विस्तारांनी कृष्णाने अर्जुनाला ज्ञान दिलं. आणि शेवटी हे असे आसुरी गुण बाळगणाऱ्यांना इशारा दिला कृष्णांनी की त्यांची अधोगती होते. ते नीच योनीमध्ये जन्म घेतात जिथे कृष्णांचं पूर्ण विस्मरण असेल. नरकाची 3 द्वार काम, क्रोध आणि लोभ याबद्दलही कृष्ण म्हणाले की त्यांच्यापासून दूर राहा. आता 16व्या अध्यायातले जे 2 श्लोक होते, 23वा आणि 24वा, जिथे कृष्ण म्हणतात की शास्त्र विधीचा त्याग करून स्वैराचार करणाऱ्याला सुखसिद्धी आणि परमगती प्राप्त होत नाही. म्हणजे उन्नती करण्यासाठी, ऊर्ध्व उन्नती करण्यासाठी शास्त्रांच्या विधिविधानांचं पालन करावंच लागेल, हे कृष्णांनी स्पष्टपणे सांगितलं. आता इथून या 17व्या अध्यायाची सुरुवात होतीये. 17व्या अध्यायामध्ये आता अर्जुनाचा प्रश्न काय आहे की अर्जुन विचारतो की हे शास्त्रामध्ये सांगितलेले जे विधिविधान आहेत पालन न कर- 17 सॉरी, कोणाचा तरी कॉल होता त्यामुळे तसा आवाज गेला मध्ये. तर अर्जुन विचारतो की शास्त्रामध्ये सांगितलेलं न ऐकता आपल्या लहरीप्रमाणे जो वागतो अशा व्यक्ती अं, काहीतरी चुकलं बोलत असताना मी परत म्हणजे एकच मिनिट हा जरा. हरे कृष्ण. क्षमस्व, जरा एक महत्वाचा कॉल होता त्यामुळे मला तो घ्यावा लागला. तर आता या 17व्या अध्यायाची जी सुरुवात आहे ना ती अर्जुनाच्या प्रश्नाने होते. अर्जुन प्रश्न विचारतोय की शास्त्रात सांगितलेलं न ऐकता आपल्या लहरीप्रमाणे जो वागतो आणि अशी व्यक्ती म्हणजे शास्त्रामध्ये विधिविधानं जरी सांगितलेली आहेत तरी त्याच्या विरुद्ध तो काम करत असतो. तर अशांची गती ही पुढे कशी होते आणि हे असं का वागतात. आता बघा, अर्जुन विचारतोय की जे श्रद्धावान आहेत, थोडक्यात म्हणजे काय की जे श्रद्धावान आहेत पण ज्यांची श्रद्धा भगवंतांवरती नाही इतर कोणावरती आहे, तर त्यांच्याबद्दल अर्जुनाला आता अधिक जाणून घ्यायचंय. हा अर्जुनाचा प्रश्न आहे. आणि कृष्ण त्याच्यावरती उत्तर देतात की हे का होतं, तर 3 गुणांच्या प्रभावामुळे होतं. मनुष्याची जी श्रद्धा असते ना तर ती या 3 गुणांच्या प्रभावाने वेगवेगळ्या गोष्टींवरती असू शकते. जसं आपण एकदा उदाहरण बघितलं होतं बघा, की आपल्याला ताप आला असेल तर सकाळी उठून आपण रोजची नेहमीची कामं करू शकत नाही. तसंच एखादा रोग आपल्याला झाला तर तो ठरवतो की आपण काय खाणार, काय करणार. जसं आता डायबिटीस असेल त्या एखाद्या व्यक्तीला तर त्याला खाण्याची पथ्य पाळावी लागतात. सर्वसामान्य मनुष्य जसं अन्न खातो, आहार घेतो तसा तो घेऊ शकत नाही. आणि हे असं केलं नाही तर सर्व शरीरावर त्याचा परिणाम दिसतो. तसंच आता जीवात्मा प्रकृतीच्या 3 गुणांच्या संपर्कात येतो तेव्हा त्या गुणांच्या प्रभावामध्ये अडकतो. आणि या गुणांचा प्रभाव आपल्या श्रद्धेवरती, आपल्या आहारावरती, यज्ञ, तपस्या, दान इत्यादी गोष्टींवरती दिसून येतो. आणि मग कृष्ण ओम तत्सत याचा अर्थ या अध्यायामध्ये सांगतात. आणि शेवटच्या श्लोकामध्ये अर्जुनाने जो विचारलेला प्रश्न आहे त्याचं उत्तर कृष्ण देतात की जे कृष्णांची शरण घेतात
ते कृष्णधामात जातात. पण जे असुर आहेत स्वतःच्या मनमर्जीने इथे भौतिक जगामध्ये आचरण ठेवतात, शास्त्राचे नियम मोडतात, ते मात्र नरकामध्ये जातात. आता आपण इथे पहिल्या श्लोकापासून सुरुवात करूया. हा, हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. ओम श्री परमात्मने नमः. अथ सप्तदशोऽध्यायः. अर्जुन उवाच ये शास्त्रविधिमुत्सृज्य यजन्ते श्रद्धयान्विताः तेषां निष्ठा तु का कृष्ण सत्वमाहो रजस्तमः. अर्जुनाने पृच्छा केली, हे कृष्णा, जे शास्त्रविधींचे पालन न करता स्वतःच्या धारणेनुसार पूजन करतात त्यांची काय अवस्था असते? ते सत्वगुणी, रजोगुणी की तमोगुणी असतात? हरे कृष्ण. हरे कृष्ण. आता 16व्या अध्यायाच्या शेवटच्या 2 श्लोकात कृष्णांनी शास्त्रविधीचं पालन करण्याचं महत्व सांगितलं. आणि इथे अर्जुन प्रश्न काय विचारतोय, की शास्त्रविधींचं जे पालन करत नाही त्यांची कोणती स्थिती असते. आता खरं तर 4थ्या अध्यायामध्येच कृष्णांनी अर्जुनाला श्रद्धेचं महत्व सांगितलंय, की जे शास्त्रांवरती श्रद्धा ठेवून त्यांचं पालन करतात त्याला ज्ञानाची प्राप्ती होऊ शकते. श्रद्धावान लभते ज्ञानम, कृष्ण म्हणालेले आहेत. आणि ज्ञानाने तो आपली इंद्रियही संयमित करू शकतो. म्हणजे श्रद्धेचं महत्व अर्जुनाला समजलेलं आहे. पण जे आता कृष्णांवरती श्रद्धा ठेवत नाहीत त्यांचं पुढे काय होतं, हा अर्जुनाचा प्रश्न आहे. म्हणजे श्रद्धा ही असतेच, कोणाची ती कृष्णांवर असेल, कोणाची देवदेवतावर असेल, कोणाची आपल्या आई वडिलांवर असेल किंवा इतर कुठल्या व्यक्तीवर असेल, पण श्रद्धा ही असतेच. मग आता ती कोणावर आहे हे बदलतं. तर प्रकृतीचे 3 गुण हे ठरवतात. आता ही जी त्रिगुणात्मक प्रकृती आहे तिच्या प्रभावामुळे आपल्या प्रत्येकाला एक विशिष्ट प्रकारचा स्वभाव प्राप्त झालेला असतो. मग तो सात्विक असेल, राजसिक असेल किंवा तामसिक स्वभाव असेल. पण प्रमाणित आध्यात्मिक गुरूंचं मार्गदर्शन मिळालं, भक्तांचा संग केला, तर तामसिक आणि राजसिक स्वभाव बदलून सात्विक स्वभाव येऊ शकतो. तर तिन्ही गुणांमधली श्रद्धा जी आहे ती परिपूर्ण नसते. आपण म्हटलंय प्रकृतीचे 3 गुण हे सतत बदलत असतात. त्यामुळे इथे या गुणांच्या प्रभावाखाली असलेली जी श्रद्धा आहे ती परिपूर्ण नसते. आणि आपल्याला या 3 गुणांच्या पलीकडेच विशुद्ध सत्व गुणापर्यंत पोचायला कृष्णाने सांगितलं. भक्ती सेवा करून कृष्णांच्या बरोबर जोडून घेऊन हे आपण सिद्ध करू शकतो. तर परिपूर्ण श्रद्धा ही केवळ कृष्णांवरती ठेवलेली श्रद्धा आहे. विशुद्ध सत्व गुणापर्यंत पोचल्याने ती शक्य होऊ शकते. भौतिक जगामध्ये ज्या गोष्टी आहेत त्या अपूर्णच आहेत. प्रकृतीचं ते म्हणजे काय म्हणतात तो गुणच तसा आहे. आणि त्यामुळे ही श्रद्धा परिपूर्ण नाही. आता दुसऱ्या श्लोकामध्ये आपण जाणून घेऊ याबद्दल अधिक. हा, हरे कृष्ण. हरे कृष्ण. श्री भगवान उवाच त्रिविधा भवति श्रद्धा देहिनां सा स्वभावजा सात्विकी राजसी चैव तामसी चेति तां शृणु. श्री भगवान म्हणाले, देहधारी जीवांनी प्राप्त केलेल्या प्राकृतिक गुणांनुसार मनुष्याची श्रद्धा सात्विकी, राजसी आणि तामसी अशी 3 प्रकारची असते. याविषयी आता माझ्याकडून ऐक. हरे कृष्ण. हरे कृष्ण. तर इथे कृष्ण सांगतात की जीव प्रकृतीच्या 3 गुणांच्या संपर्कात आल्याने त्या गुणांच्या प्रभावाने त्या विशिष्ट स्वभावाची प्राप्ती करतो. म्हणजे ज्यांनी भगवंतांची शरण घेतलेली नाही ते 3 गुणांना पार करू शकत नाहीत. त्यांची श्रद्धा या 3 गुणांनी मिश्रित होते प्रकृतीच्या. जसं आपण म्हटलं ना, चष्म्याला आपण रंगीत काच लावली तर कसं सगळ्या गोष्टी त्या रंगाच्याच दिसू लागतील, पण काचा नेहमीच्या असतील तर गोष्टी जशा आहेत तशाच आपल्याला दिसतील. तसंच ज्यांची भगवंतांवरती श्रद्धा नसेल, 3 गुणांच्या प्रकृतीच्या 3 गुणांनी ती प्रभावित होईल. आता सर्वश्रेष्ठ श्रद्धा कुठे आहे? परिपूर्ण श्रद्धा ही कृष्णांवर ठेवलेली श्रद्धा आहे. कारण त्यांच्याहून श्रेष्ठ असं काहीच नाहीये. पण आता जे लोक हे करू शकत नाहीत त्यांची श्रद्धा प्रकृतीच्या 3 गुणांनी प्रभावित होते. आता चैतन्य चरितामृत मध्ये एक श्लोक आहे बघा, ब्रह्मांड भ्रमिते कोण भाग्यवान जीव कृष्ण कृपा प्रसाद पाये भक्ती लता बीज. म्हणजे काय, की अनेक ग्रह लोकांमध्ये भ्रमण करीत असलेल्या कुठल्या भाग्यवान जीवाला भक्ती लतेचं बीज जेव्हा प्राप्त होतं गुरूंच्या आणि कृष्णांच्या कृपेने, तेव्हा तो आपली ऊर्ध्व प्रगती करू शकतो. म्हणजे भक्त आपल्या साधनेद्वारे या बीजाचं पोषण करतो. भक्ती लता वाढू लागते. वेल आहे ना, लता म्हणजे वेल, आणि तिला आधार लागतो जो भक्तांचा संग असतो. आणि अशा प्रकारे ही भक्ती लता जेव्हा वाढत जाते
तेव्हा ती गोलोकामध्ये स्थित भगवंतांच्या चरणाशी पोचते. म्हणजे बघा गुरूंची केवढी मोठी कृपा असते आपल्यावरती. गुरूंची भेट घडवून आणण्याची व्यवस्था मात्र कृष्ण करतात. कारण जीवाची तशी इच्छा असते कृष्ण भावनेमध्ये प्रगती करण्याची, आणि कृष्ण त्यांच्या शुद्ध भक्ताच्या द्वारे आपल्या म्हणजे भक्तावरती कृपा करत असतात. तर हे इथे सांगितलेलं आहे. भगवंतांवरती जर का श्रद्धा नसेल तर मात्र ती प्रकृतीच्या 3 गुणांच्या प्रभावाखाली तो व्यक्ती येईल, आणि त्या गुणांच्या प्रभावाने आता कशी त्याची श्रद्धावरती, त्याच्या श्रद्धेवरती परिणाम होईल हे पुढच्या श्लोकात आहे, ते आपण आता बघूया. हा, हरे कृष्ण. सत्त्वानुरूपा सर्वस्य श्रद्धा भवति भारत। श्रद्धामयोऽयं पुरुषो यो यच्छ्रद्रस् एव सः। हे भारता, विविध प्राकृतिक गुणांच्या अंतर्गत मनुष्याच्या जीवनास अनुरूप अशी विशिष्ट प्रकारची श्रद्धा त्याला प्राप्त होते. जीवाने प्राप्त केलेल्या गुणांनुसार तो विशिष्ट प्रकारच्या श्रद्धेने युक्त असल्याचे म्हटले जाते. हरे कृष्ण. हरे कृष्ण. आता कृष्णांनी आपल्याला सांगितलं की 3 गुणांच्या प्रभावाखाली माणसाची श्रद्धा सात्विक, राजसिक किंवा तामसिक असते, आणि जशी त्याची श्रद्धा असते तशाच माणसांचा तो संग करतो. तर इथे समजून घेऊया, प्रत्येक जीव मूलतः भगवंतांचा अंश आहे. आपण 15व्या अध्यायात शिकलो, कृष्ण म्हणतात ममैवांशो जीवलोके जीवभूत सनातना. पण जीवाला जेव्हा भगवंतांची असणाऱ्या या संबंधाचं विस्मरण होतं, तेव्हा तो भौतिक प्रकृतीच्या संपर्कात येऊन बद्ध होतो. प्रकृतीच्या 3 गुणांचा संग करतो आणि तसा तसा स्वभाव त्याला प्राप्त होतो. पण जो विशुद्ध सत्व गुणामध्ये स्थित आहे तो या 3 गुणांच्या वरती असल्याने त्याच्यावर मात्र या त्रिगुणात्मक प्रकृतीचा प्रभाव पडू शकत नाही. तर इथे लक्षात घेतलं पाहिजे की रजोगुणी आणि तमोगुणी जेव्हा प्रमाणित आध्यात्मिक गुरूंचा आश्रय घेतील, त्याप्रमाणे आचरणामध्ये बदल घडवून आणतील, तर त्यांचीही प्रगती सत्वगुणापर्यंत होऊ शकते. पण कोणी आध्यात्मिक गुरुच हे कार्य करू शकतात. आपल्यासारख्या सामान्य व्यक्तीच्या सांगण्यानी रजोगुणी तमोगुणी व्यक्तीवरती काही प्रभाव पडत नाही. कृष्ण भावनेमध्ये जोडून प्रगती करण्याची संधी सर्वांना भगवंतांनी उपलब्ध करून दिलेली आहे. पण तसं पर्याय निवडण्याचं आपण म्हणजे कार्य करावं लागतं. आता कृष्णांनी कसं सर्वांच्यासाठी गुरु, साधू आणि शास्त्र यांचा मार्ग सांगितला, त्यामुळे रजोगुणी आणि तमोगुणी पण हा मार्ग घेऊन सत्वगुणापर्यंत प्रगती वाटचाल करू शकतात. रजोगुणी आणि तमोगुणी व्यक्तींना निराश होण्याचं कारण नाही की आमची अधोगतीच होईल. कृष्णांनी मार्ग इथे जो दिलाय तो सर्वांच्यासाठी आहे. तमोगुणामध्ये अडकून राहणं आवश्यक नाहीये. आपल्या प्रयत्नांनी तेही सत्वगुणापर्यंत पोहोचू शकतात. तर रजोगुणी आणि तमोगुणी व्यक्तींच्यासाठी प्रोत्साहन देणारा हा श्लोक म्हटला जातो. आता हा रजोगुणी कसा आहे बघा, असंख्य इच्छा आहेत आणि त्या पूर्ण करण्यासाठी त्याचे खूप प्रयत्न आहेत. मग इच्छा पूर्ण झाल्या तर तो काही काळ सुखी असतो, नाहीतर दुःखी होतो. आणि तमोगुणी तर अज्ञानातच आहे, आळस, निद्रा, प्रमाद हे तमोगुणातले विशेष आहेत म्हटले जातात. तर सत्वगुणीकडे आपण जाणून घेतलं की ज्ञान असतं, म्हणून तो पापकर्म इत्यादी करत नाही, आणि या रजोगुणी आणि तमोगुणीपेक्षा तो सुखी जीवन जगत असतो. पण कृष्ण भक्तीचा खरा आनंद त्याच्याकडे नसतो. जेव्हा आता सत्वगुणी प्रयत्न करतो तेव्हा त्याला समजतं की हा जो खरा आनंद आहे तो कृष्ण भक्तीने प्राप्त होतो, तेव्हा तो भगवत सेवेमध्ये स्वतःला जोडून घेतो आणि हळूहळू विशुद्ध सत्वगुणापर्यंत आपली प्रगती करतो. आता चौथा जाणूया. हा, हरे कृष्ण. हरे कृष्ण. यजन्ते सात्विका देवान् यजन्ते सात्विका देवान् यक्ष रक्षांसि राजसाः प्रेतान् भूतगणांश्चान्ये यजन्ते तामसा जनाः। सात्विक मनुष्य देवतांचे पूजन करतात, राजसिक मनुष्य राक्षसांचे पूजन करतात आणि तामसिक मनुष्य भूत प्रेतांचे पूजन करतात. हरे कृष्ण. हरे कृष्ण. म्हणजे आपण काय समजून घेतलं की जो कृष्ण भावना भावित आहे, म्हणजे ज्याची श्रद्धा कृष्णांवर आहे, पण जो कृष्ण भावना भावित नाही त्याची श्रद्धा मात्र प्रकृतीच्या 3 गुणांनी प्रभावित झालेली असते. आता व्यक्ती सत्वगुणी असेल तर तो देवदेवतांची उपासना करतो. मग ब्रह्मदेव, भगवान शंकर, इंद्र, चंद्र, सूर्य इत्यादी अनेक देवतांची उपासना एखाद्या विशिष्ट हेतूने त्या सत्वगुणी व्यक्तीच्या द्वारे केली जाते.
रजोगुणी आहे त्याला संपत्ती, बल, सत्ता याच्याकडे आकर्षण आहे. त्यामुळे समाजामध्ये कोणी शक्तिशाली व्यक्ती असेल त्याला श्रेष्ठ मानून ते त्याची पूजा करतात. आता श्रीला प्रभुपाद तात्पर्यामध्ये एक गोष्टीचा उल्लेख करतात की दुसऱ्या जागतिक महायुद्धाच्या वेळी कलकत्त्यामध्ये एक मनुष्य होता जो हिटलरची पूजा करत असे. आता या महायुद्धाच्या दरम्यान या माणसाने काळा बाजार करून खूप धन अर्जित केलेलं होतं, एकत्र केलेलं होतं. ते हिटलरच्या कृपेने झालं असं तो मानत असे. त्यामुळे तो हिटलरची पूजा करत असे. आणि तमोगुणी कसा आहे, अज्ञान नाही त्याच्याकडे, त्याला योग्य अयोग्य काही माहितीच नाही, ज्ञानही नसतं त्याला. त्यामुळे तो भूताप्रेतांची उपासना करतो. आता काही खेड्यांमध्ये वगैरे काही लोक कुठल्या झाडावर भूत आहे असं मानून त्या झाडाची पूजा करतात, बळी पण अर्पण करतात, असंही बघितलं जातं. आता तमोगुणीच्या अज्ञानामुळे कुठल्या सामान्य व्यक्तीला तो महात्माही समजू शकतो, त्याची पूजा करतो असंही आपल्याला दिसतं. आता पुढचा बघू. हरे कृष्ण. हरे कृष्ण. अशास्त्रविहितं घोरं तप्यन्ते ये तपोजनाः दंभाहंकारसंयुक्ता कामरागबलान्विताः. पुढचा पण त्याच्या लगेचचा वाचू ना. कर्षयन्त शरीरस्थै भूतग्राममचेतसः मयि शरीरस्थै तान् विद्यासुरनिश्चयान्. जे लोक दंभ आणि अहंकाराने प्रवृत्त होऊन शास्त्रसंमत नसलेली उग्र आणि कठोर तपस्या करतात, जे काम आणि आसक्तीने झपाटलेले असतात, जे मूर्ख असतात आणि शरीराच्या भौतिक तत्वांना तसेच अंतर्यामी परमात्म्यालाही कष्ट पोहोचवतात, त्यांना असुर म्हटले जाते. हरे कृष्ण. हरे कृष्ण. बघा आता इथे हेही सांगितलंय की हृदयस्थित परमात्म्यालाही ते कष्ट पोचवत असतात. तिथे जी चित्र दाखवलेली आहेत आणि अशा कठोर अज्ञानामुळे केलेल्या तपस्यामुळे शरीराला तर दुःख पोचतच, पण अंतर्यामी स्थित परमात्म्यालाही दुःख होत असतं. आता बघा, जीवासाठी एवढा साधा सोपा मार्ग, भक्ती मार्ग भगवंतांनी दिलेला आहे. पत्रम पुष्पम फलम तोयम मला अर्पण करा, कृष्ण सांगतात. मला नमस्कार करा, हरिनामाचं कीर्तन करा, हे करूनच तुम्हाला माझी प्राप्ती होईल. आता हे न समजता काय काय उग्र तपस्या लोक करतात. आणि भस्मासुराची तपस्या होती बघा, त्याची कथा आपण लेव्हल 1च्या अभ्यासक्रमामध्ये जाणलीये. केदारनाथ मध्ये भस्मासूर तपस्या करत होता भगवान शंकरांना प्रसन्न करून घेण्यासाठी, आणि ते प्रसन्न होत नव्हते म्हणून त्याने आता आपल्या मांडीचं मांस काढून अग्नीला अर्पण करायला तो तयार झाला होता. तसंच राजकीय उद्देशाने अनधिकृतपणे लोक काही तप करताना दिसतात, उपोषण इत्यादी, म्हणजे वेगळं राज्य पाहिजे किंवा असं काहीतरी त्यांच्या मागण्या असतात. तर अशी उद्दिष्ट घेऊन ते उपोषण करताना आपण बघतो. हे सर्व शास्त्राच्या विरुद्ध आहे. तर इथे पुस्तकातला श्रीला प्रभुपादांनी लिहिलेला तात्पर्यामधला काही भाग मी वाचते. तर इथे श्रीला प्रभुपाद लिहितात की सामाजिक राजकीय हेतूसाठी उपोषण करणं हे मुळीच शास्त्रसंमत नाही. केवळ आध्यात्मिक उन्नतीसाठी उपवास करण्याची शास्त्रांची मान्यता आहे. भगवद्गीतेच्या अनुसार अंतस्थ हेतूने, अंतस्थ हेतू म्हणजे मनात काहीतरी वेगळा उद्देश ठेवून उपोषण करणारे लोक हे आसुरी प्रवृत्तीचे होत आणि त्यांचं हे कार्य शास्त्रांच्या विरुद्ध असतं. अशा कार्यांनी पंचमहाभूतांनी जे आपलं शरीर बनलेलं आहे त्या शरीरालाही कष्ट ते पोचवतात आणि अंतर्यामी स्थित परमात्म्यालाही. राजकीय उद्दिष्ट प्राप्तीसाठी केलेले असे अनधिकृत उपोषण निश्चितच इतरांना त्रासदायक असते. अशा उपोषणांचा वेदांमध्ये कुठेही उल्लेख नाही. आसुरी मनुष्याला वाटते की अशा मार्गाने आपण आपल्या शत्रूला आणि इतर राजकीय पक्षाच्या लोकांना आपल्या इच्छांशी सहमत होण्यास भाग पाडू. अशा उपोषणाने मनुष्याचा मृत्यूही होतो आणि भगवंत अशा कृत्यास मान्यता देत नाहीत. अशी कृत्य करणारे लोक असुरच आहेत. अशी प्रदर्शने म्हणजे भगवंतांचा अपमानच होय, कारण अशी कृत्ये वेदांची अवज्ञा करून आचरली जातात. जे भगवंतांनी दिलेली विधिविधाने पाळतात त्यांची चेतना योग्य प्रकारे असते, पण जे शास्त्रांची उपेक्षा करतात, अवज्ञा करतात, त्यांची स्थिती अचेतसहा म्हणजे भ्रमित मनोवृत्ती आहे, असे स्पष्टपणे श्रीला प्रभुपाद म्हणतात. म्हणजे सध्या चर्चेत असलेल्या घटनेशी हे संबंधित आहे, म्हणून हा भाग मी तुम्हाला वाचून दाखवला विशेष म्हणून.
तर आता आपण 16व्या अध्यायामध्ये हे शिकलो की असुर जे भगवंतांच्या विधिविधानांचं पालन करत नाही आणि पुढे त्यांना नीच योनीत जन्माला यावं लागतं. तर केवळ प्रमाणित आध्यात्मिक गुरूंचं मार्गदर्शन मिळालं आणि त्याप्रमाणे त्यांनी आपल्या आचरणामध्ये बदल घडवून आणले तर त्यांच्या सुधारण्याची आशा असते, अन्यथा ते दुर्लभच आहे. आता इथे आपल्याला समजतं की जे असुर असतात त्यांना सामर्थ्य, शक्ती, वैभव अशा भौतिक वरदानांची खूप म्हणजे लालसा असते. कोणाला अमर व्हायचं असतं, कोणाला अजेय व्हायचं असतं, या इच्छा अहंकाराने प्रभावित असतात बघा. आणि त्यासाठी देवदेवतांच्या द्वारे त्यांना प्रसन्न करून अशी भौतिक वरदानं शीघ्र त्यांना प्राप्त करता येतात. म्हणून हिरण्यकश्यपूने बघा ब्रह्मदेवाला प्रसन्न करण्यासाठी तपस्या केली. रावणाने भगवान शंकर यांना प्रसन्न केलं. भस्मासुराने पण भगवान शंकरांना प्रसन्न करण्यासाठी तो तपस्या करत होता. आता शंकर यांचं नाव भोलेनाथ म्हणतो ना, त्यांना आशुतोष, आशुतोष म्हणजे जे सहज प्रसन्न करता येतात आणि ते वर देऊन टाकतात. तर आपण समजून घेतलं की देवदेवता प्रसन्न होऊन वर देतील, पण त्या वरदानाचा चुकीचा वापर झाला, जसा आता या हिरण्यकश्यपूने केला, रावणाने केला, तर त्यातून होणाऱ्या परिणामांपासून देवदेवता त्यांचं रक्षण मात्र करू शकत नाहीत. आणि कृष्णांचे भक्त कसे असतात, ते कृष्णांचीच भक्ती करतात आणि कृष्ण भक्तांवर कृपा कशी करतात बघा. प्रथम भक्ताला कृष्ण शुद्ध करतात, जी आसुरी प्रवृत्ती आहे त्यातून मुक्त करतात. कारण भक्त साधना करतो तेव्हा या सगळ्या अशुद्धता निघून जातात. काम, क्रोध, लोभ यातून आता मुक्त झाल्याने भगवंतांनी दिलेल्या कृपेचा भक्त दुरुपयोग करत नाही. कोणावर नियंत्रण करणे, कोणावरती स्वामित्व गाजवणे अशा इच्छा भक्ताच्या नसतात. तर उलट सगळ्यांना कृष्ण कृपा प्राप्त व्हावी यासाठी तो प्रयत्नशील असतो. सगळ्यांना कृष्ण ज्ञानाचा मार्ग सांगतो, सगळ्यांना भगवंतांकडे जोडण्यासाठी भक्ताचे प्रयत्न असतात. तर हे आसुरी प्रवृत्ती आणि ही दैवी प्रवृत्ती याच्यामधला हा खूप फरक आहे. आता पुढे आहाराबद्दल आहे. हे माताजी श्लोक एकत्र वाचूया आपण, 7 हो ते 10 पर्यंत. हो चालेल, एकत्र ना. हा. हरे कृष्ण. आहारस्त्वपि सर्वस्य त्रिविधो भवति प्रियः यज्ञस्तपस्तथा दानं तेषां भेदमिमं शृणु. आयुस्सत्त्वबलारोग्य सुखप्रीतिविवर्धनाः रस्या स्निग्धा स्थिरा हृद्या आहारा सात्विकप्रियाः. कट्वं ललवणात्युष्ण तीक्ष्णरूक्षविदाहिनः आहारा राजसस्येष्टा दुःखशोकामयप्रदाः. यातयामङ्गतरसं पूतिपर्यूषितैर्च उच्छिष्टमपि चामेध्यं भोजनं तामसप्रियम्. मी एकेकाचे हे वाचत जाते मग. हो. प्रत्येक व्यक्तीला आवडणारा आहारही प्रकृतीच्या त्रिगुणांनुसार 3 प्रकारचा असतो. याप्रमाणे यज्ञ, तप आणि दान यांचेही 3 प्रकार असतात. आता मी तुला याच्यातले भेद सांगतो, ते ऐक. सत्वगुणी मनुष्यांना प्रिय असणारा आहार त्यांचे आयुष्य वृद्धिंगत करतो, जीवन शुद्धी करतो आणि बळ, आरोग्य, सुख तथा संतोष प्रदान करतो. असा आहार रसयुक्त, स्निग्ध, पौष्टिक आणि हृदयाला संतुष्ट करणारा असतो. रजोगुणी मनुष्यांना अत्यंत कडू, आंबट, खारट, उष्ण, तिखट, शुष्क आणि दाहकारक आहार प्रिय असतो. असा आहार दुःख, शोक आणि व्याधी निर्माण होण्यास कारणीभूत असतो. 3 तासांपेक्षा अधिक काळापूर्वी शिजवलेले, बेचव, नासलेले, दुर्गंधीयुक्त, उष्टे आणि अपवित्र पदार्थांनी युक्त असे भोजन तमोगुणी लोकांना प्रिय असते. हरे कृष्ण. हरे कृष्ण. आता आपल्यापैकी सर्वांना काही विशिष्ट पदार्थ खायला आवडतात. तर ही आवड या प्रकृतीच्या 3 गुणांच्या प्रभावामुळे होते. आता हे श्लोक आपण वाचल्यानंतर आपल्या लक्षात येतं की जसं आपण अन्न खातो तसंच आपल्या मनावर त्याचा परिणाम असतो, तसेच विचार आपण करतो. मनाच्या स्थितीचा परिणाम आपल्या शरीरावरती होत असतो. आता सात्विक आहार घेण्याचं महत्व आपल्याला माहितीये, 3ऱ्या अध्यायामध्ये आपण ते शिकलोय. सात्विक आहार हा कसा म्हटलाय, आयुर्वर्धक असतो, चित्तशुद्धी करतो आपली. आहार शुद्धौ सत्वशुद्धी, सत्वशुद्धौ ध्रुवा स्मृती
असं म्हटलेलं आहे. शाकाहार तर असायलाच हवा, पण प्रथम कृष्णांना अर्पण करून प्रसाद म्हणून आपण खायला आपल्याला सांगितलंय, ज्याने आपली मन इंद्रिय शांत राहतील आणि भगवत भक्तीवर आपण लक्ष देऊ शकू. म्हणजे चित्त शांत असेल तर तसाच व्यक्तीचा आहारही असेल, हे आपल्याला समजायला पाहिजे. सात्विक आहार घेणारा असेल तो. आता अन्न अन्न म्हटल्यावर त्याचे 3 उद्देश असतात बघा. आयु आपल्याला प्रदान केली पाहिजे अन्नाने, जीवनाला शुद्ध बनवलं पाहिजे आणि आपल्याला शारीरिक बळ दिलं पाहिजे. आता शारीरिक बळाचं महत्व काय आहे, की आपलं शरीर जर का तब्येत स्वस्थ नसेल, निरोगी नसेल शरीर, तर मग आपण जी काही साधना करतो ती आपल्याकडून होऊ शकणार नाही. आता आपण कसं आहे, आपण शरीर नसून आपण आत्मा आहोत या स्तरावरती नाहीये, अजून शारीरिक स्तरावरती आहे. त्यामुळे शरीर हे माध्यम आहे आपल्याला आत्म्याच्या प्रगतीसाठी आणि त्यामुळे शरीराकडे आपल्याला लक्ष दिलं पाहिजे. आता हे जे सात्विक अन्न आहे ते ताजं, साधं, स्वादिष्ट, पचायला हलकं, याने शक्ती तर मिळेलच, पण बुद्धीही आपली कुशाग्र होते, दीर्घायू होते, मिळते आपल्याला, जीवनाची क्वालिटी चांगली राहते. आणि हा सात्विक आहार कसा म्हटलाय, रसयुक्त, स्निग्ध, पौष्टिक असतो. म्हणजे आपल्याला जर का ऊर्ध्व प्रगती करायची असेल भगवंतांकडे जाण्यासाठी, तर आहार आपल्याला अशा प्रकारे सात्विक स्वरूपाचा घेतला पाहिजे, जो आपल्यासाठी लाभदायक ठरेल. मग आता राजसिक आहार, राजसिक आहार हा कसा सांगितलेला आहे, तर इथे हे सात्विक आहाराचं आहे बघा. फळं, भाजीपाला, ताज्या, म्हणजे अशा स्वरूपाचे पदार्थ हे सात्विक आहाराचं महत्व आहे. आता इथे राजसिक आहाराबद्दल सांगितलंय. आता रजोगुणी व्यक्तीला तेलकट पदार्थ, मसालेदार, तिखट पदार्थ, म्हणजे जे फास्ट फूड वगैरे असतं ना, बटाटे वडे, पावभाजी, पिझ्झा, बर्गर, अशी अन्न पदार्थ जे चमचमीत लागतात जिभेला, तर ते अन्न पदार्थ खाण्याची खूप आवड असते. साधं जेवण जेवायची वेळ आले तर असे लोक जेवणाला नावं ठेवतात बेचव म्हणून. मग त्यांना चटणी लागते बरोबर, पापड, लोणचं वगैरे असंही खायला लागतं. हा रजोगुणी आहार कसा आहे, इंद्रियांना विचलित करतो आणि असं अन्न खाताना पण त्रास होतो. खूप तिखट अन्न असेल तर जिभेला त्रास होतो, पण तरीही ते खातात. पोटात जाऊनही हे अन्न त्रासच देतं, शरीराबाहेर टाकतानाही त्रास होतो आणि अशा अन्नाने व्याधी उत्पन्न होतात. आणि विशेषतः जसं जसं शरीर वृद्ध होतं तसंच व्यक्ती मात्र रजोगुणी आहारच खात असेल तर त्या समस्या अधिकच जास्त होत जातात. आता रजोगुणी आणि तमोगुणी आहार केवळ शरीरावरच नाही तर मनावरही परिणाम घडवून आणत असतो. जसा आपला आहार घेतल्याने रजोगुणात आणि तमोगुणात त्या त्या गुणा म्हणजे वाढ होते. रजोगुणी आहार घेतला तर रजोगुण वृद्धिंगतच होणार आहे. तमोगुण आहार घेतला, मांसाहार इत्यादी केला, तर तमोगुणात वाढ होणार आहे. म्हणजे नको त्या गोष्टी करण्याची प्रवृत्ती अशा आहाराने वाढते. तर आहार कोणता आणि किती प्रमाणात घ्यायचा याला पण खूप महत्व आहे. आणि जिभेला काय आवडतं पेक्षा शरीराला काय आवश्यक आहे हे ठरवून आहाराचं सेवन करायला आपल्याला सांगितलं जातं. आता रजोगुणी आहार आणि तमोगुणी आहार याने या गुणांची वाढ अधिक झाल्याने आपण बघतोच आहे की कसा समाजामध्ये म्हणजे प्रभाव आहे. रजोगुणाचा प्रभावाने सगळे लोक असमाधानी आहेत, भोगवृत्ती वाढलेली आहे, सतत पैसे कमावण्याची धडपड आहे, महत्प्रयास म्हणजे शांत त्यांना बसवतच नाही, मन त्यांचं शांत नाही, सतत काहीतरी इंद्रिय तृप्तीचे विचार असतात. तमोगुणाच्या प्रभावाने मनुष्यामध्ये इंद्रिय तृप्ती ती सुद्धा अमर्याद, व्यसनाधीनतेचं प्रमाणही वाढतंय, कारण त्यांचा आहारही तसाच आहे. आता त्यामुळे अशा जे या प्रकारचा आहार घेत असतात त्यांना मी कोण, भगवंत कोण हा विचार कधीही येणं शक्य नाही. पण ज्याचं आता मन शांत आहे तोच प्रगती करू शकतो, ज्ञान घेण्याकडे त्याचा कल असतो. मन शांत ठेवून इंद्रियांनी म्हणजे तशा योग्य प्रकारचा आहार तर तो ग्रहण करतोच, पण कानाने काय ग्रहण करतो, जिभेने काय ग्रहण करतो, डोळ्यांनी काय बघतो, या सगळ्या गोष्टींचा एकत्रित परिणाम त्याच्यावरती होत असतो. बघा आता आपण विचार करा, एखादी स्त्री असेल, तिने रोज नवीन साडी जरी नेसली तरी तिला काही आनंद मिळणार नाही, किंवा रोज एखाद्या व्यक्तीने नवीन पक्वान्न खाल्लं तरी त्याचा आनंद मिळणार नाही. आपण म्हटलं ना 5व्या अध्यायातला 22वा जो श्लोक शिकलो की जिभेवर गुलाबजाम आहे तोपर्यंतच त्याचा स्वाद आहे, तो पोटात गेला की संपलं. आणि अधिक सेवन केल्याने तर पोटाला जो त्रास होईल तो वेगळाच. म्हणजे काय की रजोगुणी व्यक्तीला जरी अशा गोष्टी आवडत असतील तरी गरजेपेक्षा अधिक आहार घेतल्याने मग त्याचा आळस पण येतो, मनावरती बुद्धीवरती विपरीत परिणाम होत असतो. तर या प्रकारे आहाराचा परिणाम
रजोगुणी आहार घेतल्याने उत्तेजना वाढत असते. रजोगुणी व्यक्तीला जसे तिखट मसालेदार खारट पदार्थ आवडतात, जिभेला बरे वाटतात, पण ते पोटामध्ये व्याधी उत्पन्न करतात, ऍसिडिटी इत्यादी होतात. आणि आता हा तमोगुणी आहार, शिळं नासलेलं अन्न, बेचव अन्न, असे तामसिक पदार्थ खाण्याचा जी आवड असते ती तमोगुणाच्या प्रभावाने येते. मद्य घेणे, मांसाहार आणि कोणाचं उष्ट अन्न खाणे, हे सगळं तामसिक आहार झाला. आणि असं अन्न खाल्ल्याने रोग पसरतात. पण आणि सात्विक गुणाने प्रभावित जे असतात ते मात्र अशा अन्नाकडे अजिबात आकर्षिले जात नाही. त्यांना किळसच वाटते अशा अन्नाची. पण तमोगुणी मात्र असं अन्न मिटक्या मारत ते आहार खात असतात. आता आपल्याला हेही सांगितलंय की अन्न शिजवून 3 तासामध्ये ते जर का खाल्लं नाही आपण, तर त्याचा गुण तामसिक होतो. पण जेव्हा आपण कृष्णांच्यासाठी आता अन्न तयार करतो, भोग तयार करतो, मन लावून एखादा पदार्थ आपण तयार केला, कृष्णांना अर्पण केला आणि प्रसाद म्हणून मग आपण तो जेव्हा खातो तेव्हा त्या अन्नातला दोष निघून जातो. आणि असं अन्न जे प्रसाद आहे तो आपण संध्याकाळी जरी खाल्ला तरी तो सात्विकच मानला गेलेला आहे. तर भगवत प्रसाद ग्रहण केल्याने मेंदूच्या पेशी उत्तम रीतीने कार्य करू शकतात. सूक्ष्म विचार करण्याची शक्ती मनाला येते. मन शांत होतं. शांत मनाने आपण मी कोण आहे, भगवंत कोण आहे असा विचार करू शकतो. त्यामुळे भगवत प्रसाद हा भक्तांच्यासाठी उत्तम भोजन मानण्यात आलेला आहे. जेवढं आपण सत्वगुणी प्रधान असू तेवढं भगवत भक्तीमध्ये जोडून घ्यायला आपल्याला सोपं आहे. आणि त्यासाठी सात्विक आहार, सात्विक जीवनशैली याची जोपासना केली पाहिजे असं आपल्याला सांगितलंय. सात्विक आहारामध्ये फळं, भाज्या, धान्य हे शुद्ध मानलं गेलेलं आहे. आणि असा आहार घेतल्याने मनाला, शरीराला शांती प्राप्त होते. बुद्धी आपली तल्लख होते, शरीरात चपळता राहते. राजसिक आहार, मसालेदार, तेलकट, खारट असा आहार घेतल्याने उत्तेजना आपल्यात वाढते. अस्वस्थता, बेचैनी वाढते रजोगुणाची वृद्धी झाल्याने. शांत बसू शकत नाही मनुष्य. आणि रजोगुण वाढला की मनुष्याची इंद्रिय तृप्तीकडे कल होतो, अधिक आकर्षित होतो. आणि तामसिक अन्न आपण बघितलं, आहार म्हणजे शिळं प्रक्रिया केलेलं, पचनाला जड जो अन्न घेतल्याने आळस आपल्यामध्ये येतो, मंदता येते. आणि हेही आपल्याला या 3 श्लोकांवरून समजलं की सात्विक आहार आणि तोही कृष्णांना अर्पण केलेला प्रसाद म्हणून भक्तांनी ग्रहण करावा, हे आपल्याला शास्त्र सांगतं. आता सर्व इंद्रियांमध्ये जिभेचा संयम करायला सगळ्यात अवघड असं म्हटलं जातं. त्यामुळे जिभेला जर का संयमित करायचं असेल तर कृष्ण प्रसाद खाण्याचं महत्व आहे. अन्यथा जिभेचं नियंत्रण होणं अवघड आहे. आणि जीभच नियंत्रणात नाही तर आहारही तिच्या स्वादानुसार खाल्ला जाईल, जो इतर इंद्रियांना उत्तेजित करेल. म्हणून ज्या भक्ताला कृष्ण भावनेमध्ये प्रगती करायची आहे त्याने कृष्ण प्रसाद ग्रहण करावा असं सांगितलं जातं. आता पुढचा बघू, 11वा. हरे कृष्ण. हरे कृष्ण. अफलाकांक्षिभिर्यज्ञो विधिदृष्टो य इज्जते यष्टव्यमेवेति मनस समाधाय स सात्विकः. फळाची आकांक्षा न करणारे पुरुष आपले कर्तव्य म्हणून शास्त्रविधीनुसार जो यज्ञ करतात तो सात्विक यज्ञ होय. हरे कृष्ण. हरे कृष्ण. आता 3 गुणांचा प्रभाव आपल्या आहारावरती कसा पडतो, श्रद्धेवर कसा पडतो हे आपण जाणून घेतलं. आता या 3 गुणांचा प्रभाव यज्ञांवर कसा पडतो हे इथे 3 श्लोक सांगतायत आपल्याला. तर फळाची अपेक्षा न ठेवता जेव्हा यज्ञ केला जातो तेव्हा त्याला सात्विक यज्ञ असं म्हणतात. सात्विक यज्ञ हा शास्त्राला अनुसरून असतो, कर्तव्य समजून आणि कुठल्याही भौतिक लाभाची इच्छा न ठेवता केला जातो. आपण 10व्या अध्यायातला जो 25वा श्लोक शिकलो होतो त्याच्यामध्ये कृष्ण म्हणतात जपा एक मिनिट मला एकदम ते आठवलं. हा, यज्ञानाम जप यज्ञोस्मी. हा, यज्ञानाम, हो, बरोबर ना. हा, यज्ञानाम जप यज्ञानाम जप यज्ञोस्मी. यज्ञोस्मी म्हणजे यज्ञांमध्ये जपयज्ञ मी आहे. आणि कलियुगामध्ये आपल्याला नामजप हा यज्ञ सांगितलेला, युग धर्म म्हटला गेलेला आहे हरिनामाचा जप करण्यासाठी. तर शास्त्रामध्ये न सांगितलेल्या मार्गाने मात्र यज्ञ केला म्हणजे ध्यान करणं याबद्दल बोललेलं इथे, की कलियुगासाठी सांगितलेला हा मार्ग नाही. सत्ययुग, त्रेतायुग, द्वापरयुग प्रत्येक युगामध्ये ईश्वर प्राप्तीसाठी वेगळा मार्ग सांगितलेला आहे. तर त्यामुळे तो सात्विक यज्ञ म्हणता येत नाही. पण जप करत असताना भौतिक लाभासाठी आपण जप करू नये असंही सांगितलेलं आहे, की म्हणजे माझ्या वरती आलेलं संकट भगवंता तू दूर कर, मी इतका जप करते असं ठरवून जर का तो केला असेल तर तोही सात्विक यज्ञ नाही. त्यानंतर इथे विधिदिष्ट असा शब्द आहे बघा.
म्हणजे काय, शास्त्राला अनुसरून. आणि यष्टव्यम असा शब्द आहे म्हणजे कर्तव्य म्हणून तो केला जावा. आता आपण होम हवन करतो, तेही लाभाच्या दृष्टी, भौतिक लाभ प्राप्तीच्या दृष्टीने केलं असेल तर तोही सात्विक यज्ञ म्हणता येणार नाही. आता पुढचा बघू. आता राजसिक यज्ञ आहे, त्याबद्दल सांगितलंय. हरे कृष्ण. हरे कृष्ण. अभिसंधाय तु फलं दंभार्थम अपि चैव यत् इज्जते भरत श्रेष्ठ तं यज्ञं विद्धि राजसम. परंतु हे भरतश्रेष्ठा, दंभार्थ किंवा भौतिक लाभ प्राप्त्यर्थ जो यज्ञ केला जातो तो राजसिक यज्ञ असल्याचे जाण. हरे कृष्ण. हरे कृष्ण. आता राजसिक यज्ञ कोण करतात? ज्यांच्या मनामध्ये खूप कामना आहेत, इच्छा आहेत, असंख्य भोग इच्छा आहेत आणि त्या पूर्ण करण्यासाठी ते यज्ञ करतात. आता काहींना बघा, मृत्यूनंतर उच्च ग्रहाची प्राप्ती व्हावी, स्वर्गलोक इत्यादी प्राप्त व्हावा, यासाठी ते यज्ञ करतात. तर हा राजसिक यज्ञ झाला. म्हणजे राजसिक यज्ञ करणाऱ्यांचा हेतू काय असतो? किंवा आम्हाला काहीतरी हा भौतिक लाभ प्राप्त व्हावा हे तर आहेच, आमचं मोठं नाव व्हावं, आमच्या ऐश्वर्याची चर्चा व्हावी, केवढं दानी म्हणून आम्हाला ओळखलं जावं, असं त्यांचा एक हेतू असतो. पण इहलोकी भौतिक लाभ मिळावे या इच्छेने केलेला हा यज्ञ हा राजसिक स्वरूपाचा असतो. आता पुढचा बघू, तामसिक यज्ञ. आवाज येतोय का सगळ्यांना? हो, आता आला. हा, वाचू का? हो, वाचा. हरे कृष्ण. विधिहीनमसृष्टान्नं मंत्रहीनम दक्षिणं श्रद्धाविरहितं यज्ञं तामसं परिचक्षते. शास्त्रविधींची उपेक्षा करून प्रसाद वितरित केल्या वाचून मंत्रोच्चारण न करता, उपाध्यायांनी दक्षिणा न देता आणि श्रद्धारहित असा जो यज्ञ केला जातो तो यज्ञ तामसिक मानला जातो. हरे कृष्ण. हरे कृष्ण. आता तामसिक यज्ञ म्हणजे शास्त्रांना अनुसरून नसलेला, स्वतःच्या मनाला वाटेल तसं केलेला यज्ञ. आता हल्लीच्या काळातलं उदाहरण म्हणजे गणेशोत्सव, दुर्गा पूजा इत्यादी साजरं करायला आपण वर्गणी देतो. या वर्गणीचा वापर करून ते लोक मंडप उभारतात, सजावट करतात मोठी, आणि जोरात लाऊड म्युझिक वगैरे सिनेमाची गाणी लावतात. सिनेमातल्याच काही कलाकारांना बोलवून मनोरंजनाचं कार्यक्रमांचं आयोजन केलं जातं. आणि बहुतेक ठिकाणी हे असंच चित्र दिसतं. आणि अगदी काहीच ठिकाणी अथर्व शीर्षचं पठण होतं, दुर्गा सप्तशतीचं पठण होतं, अन्नदान इत्यादी चांगलं कार्य केलं जातं. पण मूळ उद्देश म्हणजे इथे काय असतो? मनुष्य स्वतःच्या करमणुकीच्या कार्यक्रमांचं आयोजन करतो. हा तामसिक यज्ञ म्हटला गेलेला आहे. तर श्रीला प्रभुपाद म्हणत असत की कार्य कुठलंही असो, भगवंतांचं कीर्तन तिथे व्हायला हवं, भक्तांना प्रसाद वाटला जावा, आणि असं होत नसेल तर ते शास्त्राला अनुसरून कार्य नाही, म्हणजे तो तामसिक कार्य ते झालेलं. आता काही वेळा भगवद्गीतेवरती प्रवचन ठेवलं जातं, पण श्रीकृष्णांचा एखादा फोटोही तिथे लावलेला दिसत नाही. हे सर्व तामसिक यज्ञ आहेत. आसुरी प्रवृत्तीमुळे असे तामसिक यज्ञ केले जातात, पण अंततः त्यांचा काही लाभ प्राप्त होत नाही. इथे जे चित्र दाखवलंय हे भौमासुराच्या कथेचं आहे, तोही त्याने तामसिक यज्ञ केला होता. आता 14वा आपण बघूया. हरे कृष्ण. हरे कृष्ण. देवद्विज गुरु प्राज्ञ पूजनं शौचमार्जवं ब्रह्मचर्यम् अहिंसा च शारीरं तप उच्यते. भगवंत, ब्राह्मण, गुरु व ज्ञानी यांची पूजा करणे, पावित्र्य, सरळपणा, ब्रह्मचर्य आणि अहिंसा हे शारीरिक तप म्हटले जाते. हरे कृष्ण. हरे कृष्ण. आता प्रकृतीच्या 3 गुणांचा प्रभाव श्रद्धेवरती, आहारावरती आणि यज्ञावरती कसा होतो हे आपण बघून घेतलं. आता इथे तपाबद्दल सांगितलेलं आहे. आता तप म्हणजे काय? तापणे किंवा तप्त होणे यापासून आलेला हा शब्द आहे. तप्तता हा अग्नीचा गुण आहे. कुठलीही गोष्ट जेव्हा अग्नीच्या संपर्कात येते तेव्हा तीही तप्त होते. सोनं जसं बघा खाणीमध्ये मिळतं, अनेक अशुद्धता असतात, त्यामुळे ते चकाकत नाही. पण शुद्धतेच्या प्रक्रियेमधून जेव्हा सोनं जातं
तेव्हा त्या अशुद्धता निघून जातात. आणि बहुतेक धातू हे शुद्धीकरणासाठी त्यांना उच्च तापमानाच्या भट्टीमध्ये टाकलं जातं. अशुद्धता मग तापमानाने जळून जातात किंवा त्या धातूपासून वेगळ्या काढल्या जातात. तेव्हा मग त्या धातूचे मूळ मूळ गुणधर्म त्या धातूमध्ये येतात. अशुद्धता दूर झाल्याने जशी आता सोन्याला काहीतरी चमक येते, झळाळी येते, तसंच आता आपल्यामध्येही अनेक अशुद्धता आहेत, अनर्थ आहेत आणि प्रकृतीच्या 3 गुणांच्या प्रभावानेच आपलं चित्त दूषित झालेलं आहे. पण जेव्हा आपण तप करतो तेव्हा या अशुद्धता आपल्या हृदयामधून निघून जातात. अशुद्धता दूर गेल्या की मग मूळ स्वरूप जे आपलं आहे की मी कृष्णांचा अंश आहे, ते माझे स्वामी आहेत, त्यांची सेवा करणं ही माझं कर्तव्य आहे, हे आपल्याला समजतं. आणि ही सगळी अनर्थ निवृत्तीची प्रक्रिया आहे, जी सगळ्यात अवघड आणि वेळ घेणारी आहे. वेळ घेणारी म्हणजे अनेक जन्मही त्याला लागू शकतात. आता भक्ती मार्गाच्या 9 ज्या पायऱ्या आहेत, श्रद्धा, साधुसंग, भजन क्रिया, अनर्थ निवृत्ती, मग निष्ठा, रुची, आसक्ती, भावभक्ती आणि प्रेमभक्ती. तर जोपर्यंत हे अनर्थ आपल्यामध्ये आहेत तोपर्यंत आपलं बघा नामाची गोडी आपल्याला लागत नाही. म्हणजे आपण जप करण्याचा प्रयत्न करतो पण आपल्या मनामध्ये अनेक विचार त्यावेळेला असतात. जप करण्यात लक्ष लागत नाही, कारणच याचं कारण म्हणजेच ही अनर्थ निवृत्ती झालेली नाही. ही अशुद्धता आपल्यामध्ये खूप आहे आणि हे अनर्थ निवृत्ती होण्यासाठीच आपल्याला श्रीला प्रभुपाद सांगतात की 4 नियमांचं पालन तुम्ही करा. मांसाहार करायचा नाही, जुगार खेळायचा नाही, अवैध मार्गाने म्हणजे अर्थार्जन करायचं नाही, नशा कुठल्याही स्वरूपाची करायची नाही आणि अवैध संबंध ठेवायचे नाही, संयमित जीवन जगायचं. यालाच तप म्हटलेलं आहे, संयमित जीवन जगणं म्हणजे. आता 3 प्रकारच्या तपांबद्दल या श्लोकांमध्ये सांगितलेलं आहे. शारीरिक तप, वाचिक तप आणि मानसिक तप. आता सत्वगुणातील व्यक्ती भगवंत आहेत त्यांना प्रणाम करतो. ब्राह्मण, गुरु, जो काही ज्ञानी असेल त्यांना प्रणाम करतो, त्यांचा आदर करतो, आपल्या मात्या पित्याची सेवा करतो, अहिंसा पाळतो, शरीरानेही अंतर्बाह्य शुचिता ठेवतो, आचरण साधं सरळ ठेवतो. आता शरीराने तपस्या म्हणजे शरीराचा उपयोग गुरूंच्या सेवेसाठी करतो, घरी आणि मंदिरात जाऊन कृष्णांच्या विग्रहाची सेवा करतो किंवा इतर सेवांमध्ये आपल्या शरीराला जोडून घेतो. म्हणजे शरीर हे माध्यम आहे ज्याचा उपयोग करून आपण आत्म्याला त्याच्या मूळ स्थानी भगवत धामात घेऊन जाण्यास पोचवू शकतो. म्हणून शरीर हे निरोगी ठेवण्यासाठी आपल्याला लक्ष दिलं पाहिजे, कारण जर का शरीर चांगलं असेल तर त्याद्वारे आपण योग्य प्रकारे भक्तीही करू शकतो, जप आणि सेवा यामध्ये म्हणजे कार्य हे करू शकतो. तर अशा प्रकारे आपण सात्विक म्हणजे शरीराचा वापर जेव्हा आपण सत्वगुणामध्ये तप करतो ती एक तपस्या होते, ज्याने जीवन आपलं संयमित राहतं आणि ज्याचा लाभ म्हणजे आपली चित्तशुद्धी होते. आता 15वा बघू आणि आपण थांबू. नाही झाले 4:30. तर इथे थांबू आपण आज. 15व्या श्लोकापासून आपण उद्या सुरुवात करू. रेकॉर्डिंग थांबवते मी.